दयानंद शिक्षण संस्था संचलित दयानंद वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय लातूर येथे दिनांक 28 मार्च 2024 रोजी दहावी नंतर काय करिअर निवड व मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्वांचे मी प्राध्यापक नागरवडे सुनीता आणि मी प्राध्यापक चौहान विशाल शब्द सुमनांनी स्वागत करतो. आयुष्य आणि योग्य मार्गदर्शन इवल्याच्या कुमारावस्थेत असणाऱ्या या छोट्या पात्रांना दहावीनंतर योग्य करिअर निवड आणि मार्गदर्शनाची गरज असते आणि खास यासाठी आजच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या कार्यक्रमासाठी माननीय श्री संजयजी बोरा कोषाध्यक्ष दयानंद शिक्षण संस्था लातूर यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवावे. तसेच मी त्यांचे शब्द सुनावण्याचे स्वागत करतो. अच्छा, कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे श्री डॉक्टर संजयजी मानकोसकर IRS कमिश्नर ऑफ इन्कम टॅक्स ठाणे यांचे स्वागत. श्री डॉक्टर राजीव राजन सीनियर सायकोलॉजिस्ट मुंबई यांचेही स्वागत. श्री डॉक्टर उज्ज्वल भटकर PhD इन इंजिनिअरिंग USA पुणे यांचेही स्वागत. श्री CA रवी टावरी CA ऑल इंडिया रँकर CFA USA पुणे यांचेही स्वागत. श्री CA अमोल जैन CA CS पुणे यांचेही स्वागत. त्याचबरोबर सौ स्नेहल टावरी मॅडम यांचेही स्वागत. प्रमुख उपस्थित डॉक्टर राजाराम पवार प्राचार्य दयानंद वाणिज्य महाविद्यालय लातूर, डॉक्टर अंजली बुरांडे थोरे परिरक्षिका दयानंद वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, प्राध्यापक सुभाष मोरे समन्वयक दयानंद वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय लातूर, तसेच येथे जमलेले सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी, सुजान पालक व देशाचे उज्ज्वल भविष्य उपस्थित माझे सर्व प्रिय विद्यार्थी यांचेही खूप खूप स्वागत. यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची शुभ सुरुवात करावी. मान्यवरांना विनंती की त्यांनी स्थानापासून स्वागत गीत सादर करावे. गगन सदन ते Wow.
धन्यवाद मैडम। यानंतर आपण स्वागत समारोह संपन्न करणार आहोत। दयानंद वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजाराम पवार यांना मी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा दयानंद शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष माननीय श्री संजयजी बोरा यांचे स्वागत करावे। मी माननीय श्री संजयजी बोरा सर यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर संतोषजी मानकोस्कर सरांचं स्वागत करावं। प्राचार्य डॉक्टर राजाराम पवार यांना विनंती की त्यांनी डॉक्टर राजीवजी राजन यांचे स्वागत करावे। राजाराम पवार डॉक्टर उज्ज्वलजी भट्टड यांचे स्वागत प्राचार्य डॉक्टर राजाराम पवार सर करत आहेत। यानंतर महाविद्यालयाचे पर्यवेक्षिका डॉक्टर अंजली गोरंडे यांना विनंती करतो की त्यांनी सी ए रवि तावरे सरांचं स्वागत करावं। एक मिनिट मॅडम। प्राध्यापक सुभाष मोरे यांना विनंती की त्यांनी सी ए रवी तावरी यांचे स्वागत करावे। सी ए अमोलजी जैन यांचे स्वागत करावे। डॉक्टर अंजली गुरांडे यांना विनंती की त्यांनी डॉक्टर राजीवजी राजन यांचे स्वागत करावे। यानंतर प्राध्यापक सुभाष मोरे सर यांना विनंती करतो की त्यांनी सौस्नेह कावरी मॅडम यांचं स्वागत करावं। डॉक्टर अंजली गुरांडे यांना विनंती की त्यांनी प्राचार्य डॉक्टर राजाराम पवार यांचं स्वागत करावं।
मान्यवरांचे धन्यवाद। यानंतर महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका डॉक्टर अंजली बोलांडे मॅडम यांना विनंती करतो की काय करिअर निवड व मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी लाभलेले आपल्या संस्थेचे कोषाध्यक्ष माननीय संजयजी बोरा सर, तसेच आपल्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर राजाराम पवार सर, प्रमुख पाहुणे म्हणून आपणासाठी लाभलेले संतोषजी मानकोसकर, डॉक्टर उज्ज्वल भट्टड, डॉक्टर श्री सी ए रवी तावरी, अमोल जैन, डॉक्टर राजीव राजन, तसेच आपल्या महाविद्यालयाचे समन्वयक प्राध्यापक सुभाष मोरे सर, आपण सर्व प्राध्यापक दहावी वर्गातून अकरावीत जाण्यासाठी उत्सुक असलेले विद्यार्थी व त्यांचे पालक। खरं पाहिलं तर आज आपल्या लातूरमध्ये किंवा मराठवाड्यात म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, वाणिज्य शाखेला म्हणजे कॉमर्सला हा नेहमीच दुय्यम दर्जा दिला जातो, पण तसं नसता आज आपण बघतो आहे की पुणे मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये वाणिज्य शाखेच्या निवडीला प्राधान्य दिलं जातं, परंतु लातूरमधलं चित्र वेगळं आहे। तर हा जो दुय्यम दर्जा जो आहे तो समांतर दर्जा प्राप्त झाला पाहिजे, जसं की आपण आर्ट्स असेल, विज्ञान सायन्स असेल, कॉमर्स असेल, या तीनही शाखा ह्या पॅरलल चालतात, पण अगदी लहानपणापासून आपल्या लातूरमध्ये पालकांची मानसिकता असते की मी माझ्या मुलाला डॉक्टर आणि इंजिनियर करणार, आणि विद्यार्थ्यांच्या मनावर पण अगदी लहानपणापासून हे बिंबवलं जातं, पण हे अगदी असं नाही तर हे नेमकं काय आहे हे समजून घेण्याची आवश्यकता आहे, आणि यासाठीच आजच्या या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं आहे। आज कॉमर्स म्हणजे आपल्या लातूरकरांचा एक गैरसमज असतो की फक्त सी ए सी एस आणि सी एम ए एवढंच कॉमर्समध्ये बनता येतं, तर एवढंच नाही तर यापेक्षा वेगळं करिअर कॉमर्समध्ये काय आहे, कुठे आहे, कशा प्रकारे करिअर करता येतं, त्याच्या भविष्यामध्ये संधी काय आहेत, त्याच्यामध्ये आपल्या आवडी काय आहेत, आणि 5 ते 6 वर्षांनी मी तर असं म्हणेल की आज आपला जो 10वीतून 11वीत जाणारा जो विद्यार्थी आहे, पाल्य आहे, हा मार्केटमध्ये या स्पर्धेच्या युगामध्ये साधारणतः 5 ते 6 वर्षांनी येणार आहे, तर तो 5 ते 6 वर्षांनी येणार आहे तेव्हा इथली पोझिशन काय आहे। जसं की आजही आपण बघतो आहे की बँकिंग क्षेत्रामध्ये हे खूप मोठे बदल होत आहेत, सत्तेवर आलेल्या जे प्रत्येक सरकारचं धोरण बदलत आहे, सरकारी शासकीय नोकऱ्या कमी होत आहेत, भारताची इकॉनॉमी ही वाढत आहे, आणि वाढती लोकसंख्या पाहता की वाढतं उद्योगीकरण बघता, शेतीवर आधारित उद्योगीकरण, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला की आज आपल्या लातूरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो की डॉक्टर आणि इंजिनियर व्हावं, पण आता सध्याला म्हणजे आता आय टी ह्या क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा खूप मोठा वाढता प्रभाव आहे, आणि हे सगळं करत असताना ह्या सगळ्या बदलाला आपल्याला सामोरं जायचं आहे, तर लातूरकरांनी आपल्या पाल्याला घेऊन आपल्याला सामोरं जायचं आहे। अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जे नवीन शैक्षणिक धोरण आहे NEP नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, याच्यामध्ये स्किल बेस्ड एज्युकेशन सिस्टीम येत आहे। 6 वर्षानंतर मार्केटची पोझिशन काय आहे, आणि आजही या धरतीला आपल्या दयानंद शिक्षण संस्थेत साधारणतः 7 ते 8 वेगवेगळ्या प्रकारचे महाविद्यालय आहेत, आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थी हा कुठलेही विषय निवडू शकतो, जसं की सायन्सचा एखादा विषय घेऊ शकतो, कॉमर्सचा एखादा विषय घेऊ शकतो, आणि कला म्हणजे आर्ट्सचाही एखादा विषय घेऊ शकतो। हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात तशा प्रकारची तरतूद केलेली आहे। तर ही तरतूद केलेली असताना आपल्या महाविद्यालयात, आपल्या शिक्षण संस्थेमध्ये सगळ्याच प्रकारचे कॉलेज असल्यामुळं ती सगळ्याच संधी लातूरकरांना एकाच छताखाली उपलब्ध आहेत। महत्त्वाचं म्हणजे की आज आपण मार्केटमध्ये उतरतो आहे, म्हणजे आपला विद्यार्थी आणि पाल्य 10वीतून 11वीत जातो आहे, आणि आपण विचार करतो की सध्याची काय पोझिशन आहे, पण तसं न बघता 5 ते 6 वर्षांनी मार्केटची पोझिशन काय असेल याचा आपल्याला अंदाज घेता आला पाहिजे। पण मी तर यापुढेही जाऊन म्हणेल की 6 वर्षांनी मार्केटची पोझिशन काय असेल हे कुठलाच भविष्यवेत्ता याचं भविष्य करू शकणार नाही, आणि समजा त्याचं जे काही भाकीत आहे त्या भाकिताचं खरं झालं का खोटं झालं हे बघण्याचं टेस्टिंगसाठी आपण आपलं आयुष्य किंवा आपलं करिअर हे आपण दावणीला बांधू शकत नाही।
आपण फक्त एकच करू शकतो की आपल्या विद्यार्थ्याची आवड कशात आहे, त्याची क्षमता काय आहे, त्या त्याच्या आवडीला क्षमतेला तो कार्य करण्याची जिद्द त्याच्यामध्ये आहे का, हे सगळं आपण आजमावून पाहिलं पाहिजे। आणि हे करत असताना आज आपण आज लातूरमध्ये मला वाटते आज जे काही मंचावर उपस्थित तज्ज्ञ मंडळी आहेत त्या त्या क्षेत्रातले दिग्गज लोक या ठिकाणी आपण आमंत्रित केलेले आहेत आणि आपल्या आमंत्रणाला आपल्या हाकेला साथ देत ते पहिल्यांदाच लातूरमध्ये आलेले आहेत आपला लातूरचा प्रवास। आणि या ठिकाणी आमच्या लातूरकरांना जे काही बाहेरच्या जगातलं कॉमर्समध्ये काय चालतं हे माहिती करण्यासाठी ते इथं आलेले आहेत। दयानंद शिक्षण संस्था तसेच आपलं दयानंद वाणिज्य महाविद्यालय लातूरकर या सर्वांच्या वतीनं मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते। आणि आपण लातूरकर एकच करू शकतो की आपल्या विद्यार्थ्याची आवड क्षमता आणि जिद्द ह्या तिन्ही गोष्टी एकत्र कशा आणता येईल। फक्त आवड असून भागणार नाही, फक्त क्षमता असून भागणार नाही, किंवा नुसतं आर्थिक नियोजन करूनही भागणार नाही। ह्या तीनही गोष्टींचा योग्य समन्वय आपल्याला आपल्या मुलांना करून द्यायचा आहे आणि त्यांच्या ज्या आवडी आहेत त्यांची जी जिद्द आहे हे त्यांच्या पंखामध्ये बळ निर्माण करून आपल्याला द्यायचं आहे। त्यांच्या पंखात बळ निर्माण करून आकाशात उंच भरारी घेण्यासाठी त्यांचा परिपूर्ण सर्वांगीण विकास कसा होता येईल याकडं आपल्याला लक्ष द्यायचं आहे। आणि यासाठी आपल्याला पालक म्हणून सर्वप्रथम आपण त्याला योग्य महाविद्यालयात कसा प्रवेश घेऊन देऊ हे आपण बघितलं पाहिजे। म्हणजे फक्त अभ्यासी किडा न बाळगता किंवा अभ्यासी किडा न बनवता त्याचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास कसा होईल, म्हणजे आज जे चित्र आहे जे बदलतं चित्र आहे, आज आहे तर उद्या नाही आहे, उद्या वेगळं आहे, ही जी बदलती राजकीय आर्थिक सामाजिक जी पण कुठली परिस्थिती आहे त्या सामाजिक सगळ्याच बदलाला त्याला सक्षमपणे तोंड देता येईल, सक्षमपणे त्याला ते बदल स्वीकारता येईल, कुठलंही कसल्याही प्रकारचं वादळ आलं तर त्या वादळामध्ये अगदी पाय घट्ट रोवून उभं राहण्याची क्षमता आपल्याला त्याच्यामध्ये निर्माण करायची आहे। आणि या सर्वासाठीच ही सर्व माहिती आपल्याला शास्त्रशुद्धरित्या आपणास मिळावी यासाठीच आज आपण एवढा मोठा खटाटोप करून आज आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे। आणि या सर्वांनी आपणाला जी वैचारिक मेजवानी आपल्याला उपलब्ध करून देत आहेत त्यासाठी खरोखरच मी परत एकदा सर्व आमंत्रितांचे विशेष आभार व्यक्त करते। आणि तसंच ह्या कार्यक्रम होण्याच्या मागे हा कार्यक्रम अगदी मूर्त स्वरूपाला येण्यासाठी सगळ्यांशीच परवा एक आपल्या सभागृहामध्ये दयानंद शिक्षण संस्था आणि स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान यांच्या सौजन्यानं एक कार्यक्रम झाला लातूर @2047। त्या कार्यक्रमाचं प्रयोजन करताना त्या तोही कार्यक्रम आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय लक्ष्मीरमणजी लाहुटी, रमेशजी बियाणी तसेच कोषाध्यक्ष संजयजी बोरा सर यांचा एकच विचार होता की 2047 साली आपलं लातूर शहर कसं असावं या संदर्भामध्ये त्या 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 क्षेत्रातल्या तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन या ठिकाणी झालं आणि ते काम करायला निघालं। त्यामागे त्यांची एकच विचार होता की आपलं तर आयुष्य इथपर्यंत आलेलं आहे पण आपल्या पुढची जी भावी पिढी आहे ती भावी पिढीनं त्यांचं आयुष्य अगदी सुखकरपणे सगळं व्यवस्थित पार पाडावं। आणि त्याच उद्देशानं आजही त्यांनी 10वीच्या 5 विद्यार्थ्यांना आपण कॉमर्स सायन्स आर्ट्स किंवा अजून काय आपल्याला करिअर करायचं आहे याचं अगदी शास्त्रशुद्ध विवेचन त्यांना द्यावं आणि त्यांनी ठरवावं की आपल्याला काय नेमकं करायचं आहे। कारण पुढं गेल्यानंतर समजा मी पण आज बघते की थोडक्यामध्ये आता सरांसोबत उज्ज्वल सरांसोबत चर्चा झाली, तेही स्वतः इंजिनियर आहेत आणि कॉमर्स क्षेत्रात काम करतात आणि माझंही स्वतःचं मॅथमॅटिक्स आहे, मॅथमॅटिक्समध्ये माझं डॉक्टरेट आहे, माझ्या 2 मुली इंजिनियर आहेत। इंजिनिअरिंग होण्यासाठी चांगल्या कॉलेजमध्ये इंजिनियर करायचं असेल तर 5वी 6वीपासून अभ्यासाला लागावं लागतं, ते इंजिनियर झाल्यानंतरही तसाच स्ट्रगल असतो। म्हणजे माणूस म्हणून जे आयुष्य जगायचं आहे ते आयुष्य जगताना त्याचं जवळपास 24 तासापैकी 8 तास झोपेत गेले, राहिलेले 16 तासापैकी 10 ते 13 तास त्याला कंटिन्यू अभ्यासात राहावं लागतं। म्हणजे स्वतःसाठी स्वतःचं आयुष्य जगण्यासाठी एवढं सुंदर आयुष्य देवानं दिलेलं आहे आणि ते जगण्याचा जो वेळ आहे तो मॅक्झिमम वेळ हा करिअर करण्यात आणि अभ्यास करण्यात जातो।
पण कॉमर्स शाखेला असं नाही की तुम्ही कुठल्याही लेवल असेल म्हणजे त्या विद्यार्थ्याची क्षमता आय क्यू लेवल हा कुठलाही असेल तर त्या प्रत्येक आय क्यू लेवलच्या विद्यार्थ्याला कॉमर्समध्ये अगदी योग्य प्रकारे करिअर करू शकता येतं आणि आयुष्याचा आनंद घेत. म्हणजे मी नाही म्हणत, मला उलट आज जर बघायला गेलं तर मानकोसकर सर आहेत इथे, ते GST इन्कम टॅक्स ऑफिसर आहेत, त्यांनी पण मला वाटतं इंजिनिअरिंग बेस घेऊनच त्या परीक्षा क्रॅक केलेल्या आहेत. पण आज ते असं म्हणतात की माझं त्यांचं जे GST नॉलेज आहे ते त्यांना CA लोकांनी शिकवलं. म्हणजे म्हणायचा उद्देश असा की CLA हे भारतातलं अगदी टॉप करिअर जरी असलं तरी कॉमर्समध्ये फक्त CA एकच करिअर नाही, तर तुमच्या आय क्यू प्रमाणे म्हणजे 50%-100%पर्यंतचा विद्यार्थी कॉमर्समध्ये करिअर करू शकतो आणि स्वतःच्या आयुष्याचा आनंद घेत. अजून एक थोडंसं बोला वाटतं, तसं खरं तर बघायला गेलं तर हा विचार आज आपली सामाजिक परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती, लातूरमध्ये प्रत्येक घरामध्ये कमीत कमी 1 ते 2 इंजिनियर किंवा डॉक्टर आहेत. आज टॉप इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये केलं तर त्यांच्या प्लेसमेंट आहेत. जर साध्या कॉलेजमध्ये म्हणजे मागच्या कॉलेजमधून जर इंजिनियर झालं तर त्याची कंडिशन अशी की त्याला जॉब पण मिळत नाही आणि तो कुठला बिझनेस घालण्यासारखा पण राहत नाही. म्हणजे पोझिशन आणि हे एक, आणि दुसरं चित्र असं की त्याला त्या नोकऱ्यासाठी लातूर सोडून कुठेतरी बाहेर जावं लागतं आणि जे कौटुंबिक अस्थिरपणा आहे तो त्या कुटुंबात येतो. तर हे न करण्यासाठी आपल्याला हा बदल सगळा घडवण्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना किंवा हे ह्या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित जाणीव करून द्यावी. आणि ही जाणीव करून देत असताना आज आपल्याला राजीव सर असतील, उज्ज्वल भट्टड सर असतील, मानकोसकर सर असतील किंवा तौरी सर CA दोघंही अमोल जैन सर असतील, हे त्याच्यातलं प्रत्येक अनुषंगानं प्रत्येक म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर कशा पद्धतीनं आपल्याला पदार्पण करू शकतो आपण याचं अगदी सविस्तर आणि सखोल मार्गदर्शन करतील अशी मी अपेक्षा ठेवते. व मी आणि आपण करिअर निवड करत असताना अजूनही तुम्हाला कुठल्याही अडचणी आल्या, अजून कुठलं मार्गदर्शन हवं आहे किंवा तुम्हाला वैयक्तिक कुठल्या गोष्टींची माहिती पाहिजे तुमच्या वैयक्तिकसाठी, तर मी सर्वांनाच विनंती करते की त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी एक पोर्टल ठेवावं किंवा एखादा व्हॉट्सअप नंबर शेअर करावा, जेणेकरून कोणाच्या वैयक्तिक अडचणी असतील तर ते त्यांच्याशी शेअर करून त्या संदर्भात योग्य मार्गदर्शन करून करिअर निवडू शकतात. आणि आम्ही दयानंद वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्वच माझ्यापासून सर्वच आमचा सर्व स्टाफ आपल्यासाठी कुठल्याही प्रकारची मदत करिअर निवडण्यामध्ये असेल किंवा वाणिज्य शाखेमध्ये आल्यानंतर सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी जे कुठले मदत लागेल किंवा तुम्ही त्या विद्यार्थ्यांना आमच्याकडून घेऊन या, तुम्ही बोला, आम्हाला सांगा, आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मदत करण्यासाठी तत्पर आहोत. एवढे बोलून मी माझं प्रास्ताविक संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मॅडम. दयानंद शिक्षण संस्था कोषाध्यक्ष तथा कार्यक्रमाध्यक्ष माननीय श्री संजयजी बोरा यांना मी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावे. मंचावर उपस्थित डॉक्टर संतोषी मानकोसकर, कमिश्नर ऑफ इन्कम टॅक्स ठाणे, डॉक्टर उज्ज्वल भट्टड सर इंजिनियर आहेत व्यवसायाने, त्यांच्यासोबत आलेले श्रीमान CA रवी तावरी सर, CA अमोल जैन सर, स्नेहल तावरी मॅडम, तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य राजारामजी पवार, परिवीक्षिका डॉक्टर अंजलीजी बुरांडे मॅडम, मोरे सर, उपस्थित प्राध्यापक, सर्व विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षापासून आम्ही दयानंद शिक्षण संस्थेतर्फे 10वीनंतर विद्यार्थ्यांचे पुढचे करिअर काय असावे त्यासंबंधी आम्ही दरवर्षी इथं एक कार्यक्रम आयोजित करत असतो, ज्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य दिशा योग्य मार्गदर्शन मिळायला पाहिजे. लातूरसारख्या शहरामध्ये शाळेमधून येणारे विद्यार्थी, माझा मित्र सायन्समध्ये चालला तर ते सायन्समध्ये बाकीचे मित्र जातात, कॉमर्समध्ये चालला तर त्याच्या सोबतीचे कॉमर्समध्ये जातात, किंवा एक धारणा अशी आहे लातूरमध्ये की मुलांनी 80%च्या पुढं मार्क घेतलं की तो मुलगा डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायला पाहिजे असं पालकांना वाटतं. पालक स्वतः झाले नाहीत म्हणून मुलामध्ये स्वप्न पाहतात, पण मुलाचं इंटरेस्ट काय आहे ते पाहत नाहीत. त्यासाठीसुद्धा आज आपण इथे एक मार्गदर्शनासाठी मनोवैज्ञानिकचं सुद्धा आपण IQ लेवल विद्यार्थ्यांचं कसं टेस्ट केलं जाईल आणि त्यांचा इंटरेस्ट कसा असेल
त्या संबंधात सुद्धा आपण इथे एक वक्ते बोलवले आहेत. स्वतः डॉक्टर संतोष मानकुसकर MBBS डॉक्टर आहेत. नंतर त्यांनी IRS एक्झाम पासआउट करून कमिशनर ऑफ इन्कम टॅक्स म्हणून ठाण्याला जॉईन आहेत. तेही सायन्स बॅकग्राऊंडचे असताना कॉमर्सच काम करतात म्हणायला हरकत नाही. मॅक्झिमम किंवा लॉचं काम करतात, कॉमर्स, अकाउंटन्सी आणि लॉ असे ते म्हणजे त्यांच्या प्रोफेशनमध्ये काम करतात. त्याप्रमाणेच उज्ज्वल भट्टड सरसुद्धा डॉक्टरेट आहेत, इंजिनियर आहेत, USU झालेले आहेत आणि आज भारतातली एक चांगली अकॅडमी CA चालवतात आणि त्यांचं पूर्ण म्हणजे बॅक ऑफिस वर्क आणि ॲडमिनिस्ट्रेशन वर्क ते पाहतात आणि ते स्वतः म्हणतात की मी इंजिनियर जरी झालो तर मला ह्या फील्डमध्ये इंटरेस्ट आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे मला की एक चांगला विद्यार्थी किंवा चांगला नागरिक जर चांगला एंटरप्रेनर्स व्हायला पाहिजे असं विचार करतो किंवा मला चांगला उद्योजक व्हायला असं विचार करतो आहे तर इंजिनियर माणूस तो चांगला इंडस्ट्री विभाग करू शकत नाही. पण एक MBA किंवा चार्टर्ड अकाउंटंट किंवा कॉमर्स फील्डमधून इतर विभागातून काही शिक्षण घेऊन जर तो त्या फील्डमध्ये आला तर तो चांगल्या प्रकारची इंडस्ट्री उभा करू शकतो, एंटरप्रेनरशिप उभा करू शकतो. तुम्ही जेवढेही मोठे इंडस्ट्रीस्ट आहेत त्यांचं म्हणजे आत्ताचे जे आहेत इंडस्ट्रीस्ट त्यांच्या मुलाबद्दलचे त्यांचे धोरणं वेगळे आहेत. पण सर जुन्या काळातले जे इंजिनियर किंवा इंडस्ट्रीस्ट होते ते इंजिनियर बॅकग्राऊंड आले आणि आज मोठे इंजिनियर किंवा मोठे कॉर्पोरेटर झाले आणि त्यांचे मुलं जर कुठे शिक्षणाला गेले असेल तर ते चार्टर्ड अकाउंटंट किंवा MBA ह्या फील्डमध्ये त्यांना एज्युकेशन दिलं. भारतापेक्षा बाहेरच्याही देशात पाठवून त्यांना चांगल्या प्रकारचं MBAचं एज्युकेशन दिलं किंवा चार्टर्ड अकाउंटंट CFAचं एज्युकेशन त्यांना दिलं. कारण त्यांना त्यांचा एक एक्सपिरियन्स असा आला की आपण इंजिनियर हायर करू शकतो, टेक्नॉलॉजी हायर करू शकतो, पण एक चार्टर्ड अकाउंटंटचं ब्रेन किंवा MBAचं ब्रेन आपण हायर करू शकत नाही चांगल्या प्रकारे. तर त्याचं लॉजिक जे आहे किंवा थिंकिंग जे आहे ते पूर्ण जर आपण झालो तर ते चेंज होऊ शकतं. म्हणून कॉमर्सला चांगल्या प्रकारचं प्राधान्य मिळायला पाहिजे. ह्या उद्देशाने विद्यार्थ्यांनी कॉमर्सकडे जास्त इंटरेस्ट घ्यायला पाहिजे, नो डाऊट. पण मुलांचा जर इंटरेस्ट इंजिनियरमध्ये असेल किंवा डॉक्टरमध्ये असेल तर त्यांनी डेफिनेटली ते इंजिनियर किंवा डॉक्टरशिप करावी. ह्या सगळ्या नियोजनासाठी आम्ही आजचा हा सेमिनार अरेंज केलेला आहे. दयानंद शिक्षण संस्था ही मागील बऱ्याच वर्षापासून म्हणजे 1961 एज्युकेशन फील्डमध्ये काम करत आहे आणि आज महाविद्यालयाचं फार मोठ्या प्रमाणात स्वरूप तयार झालेलं आहे. कॉमर्स, सायन्स, आर्ट्स, लॉ, आर्किटेक्चरल, इंटिरियर डिझायनिंग, डी फार्मसी, बी फार्मसी अशा प्रकारचे सगळ्याच शिक्षण म्हणजे शिक्षणाच्या सोयी ह्या महाविद्यालयात उपलब्ध आहेत. चांगलं प्लेग्राऊंड आहे, चांगले इनडोअर गेम्सचे ऑडिटोरियमसुद्धा चांगल्या प्रकारचे इथं आहेत, चांगल्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज होतात. महाराष्ट्रातलं एक चांगलं नावाजलेलं कॉलेज म्हणून दयानंद कॉलेजकडे पाहिलं जातं. आज आपण इथं आला तर आपल्याला विनंती आहे की आपण हे कार्यक्रम झाल्यानंतर एक कॉलेजचा सगळं परिसर पाहून घ्यावं की आपल्याला म्हणजे आपण ज्या शाळेतून आलात आणि आता एका मोठ्या महाविद्यालयात जाणार असेल तर तो महाविद्यालय कसा असायला पाहिजे ते आपल्याला पाहायला मिळेल आणि अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर सर मराठवाड्यात कुठल्याही कॉलेजचं नाही एवढं चांगलं महाविद्यालयाचं आमच्या संस्थेचं हा आहे. आणि आमचं अजूनही धोरण आहे की अजून ह्याला चांगल्या प्रकारे कसं करता येईल. पण हे सगळं करत असताना विद्यार्थी हा आमचा सेंटर पॉईंट राहिलेला आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा व्हायला पाहिजे आम्ही हे शिक्षणातून देत असतो विद्यार्थ्यांना. फक्त त्यांनी डिग्री घेऊनच इथून पासआउट व्हायला नाही पाहिजे तर त्यांनी त्याचा सर्वांगीण विकास होऊन भले तो सायन्सचा विद्यार्थी असेल, कॉमर्सचा विद्यार्थी असेल किंवा आर्ट्सचा विद्यार्थी असेल पण त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. आम्ही कॉमर्सच्या मुलासाठी वेगवेगळ्या प्रकारचे इंडस्ट्रियल व्हिजिट्स म्हणा, टूर्स म्हणा, अशा प्रकारचे आम्ही सगळ्या प्रकारचे अरेंजमेंट करत असतो ज्याच्यामुळे त्यांचं एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होऊ शकतं. चांगल्या प्रकारच्या स्पोर्ट्समध्ये त्यांना आम्ही ऑपॉर्च्युनिटीज देतो. आज आपल्या महाविद्यालयातले बरेचसे विद्यार्थी हे राष्ट्रीय पातळीवरतीसुद्धा पारितोषिके घेतलेले आहेत. विभागीय पातळीवर तर बरेच पारितोषिक नेहमी घेतच असतात पण स्पोर्ट्सच्या व्यतिरिक्तसुद्धा बाकीच्या ॲक्टिव्हिटीजमध्येसुद्धा त्या विद्यार्थ्यांचं नाटक म्हणा, कलाक्षेत्र म्हणा, त्यामध्येसुद्धा त्यांचं चांगलं असं बहुअंगीण विकास करणारा हा महाविद्यालय आणि इथं त्या प्रकारचे प्राध्यापक एकाऊन एक चांगले प्राध्यापक, डॉक्टरेट लेवलचे प्राध्यापक, चार्टर्ड अकाउंटंट लेवलचे प्राध्यापक असे प्राध्यापकसुद्धा ह्या महाविद्यालयात उपलब्ध आहेत ज्यामुळे आम्ही चांगले विद्यार्थी घडवू शकतो. आणि आज जे मार्गदर्शक आलेले आहेत आपल्याला ते योग्य ते मार्गदर्शन करतील. ते म्हणजे इट्स अ व्हेरी रेअर कॉम्बिनेशन की जो इंजिनियर माणूस आहे किंवा जो डॉक्टर फील्डमधून आलेला आहे आणि तो कॉमर्स आणि सायन्समध्ये काम कॉमर्सच्या फील्डमध्ये काम करतो अशा वक्त्यांना आम्ही आज इथं बोलवलेलं आहे. आपण सगळ्यांनी पूर्णपणे त्यांचं मनोगत व्याख्यान जो म्हणतो आपण तो ऐकावं आणि आपले काही शंका असेल तर त्याप्रमाणे आपण कार्यक्रमाच्या नंतरसुद्धा विचारावेत. आणि इतर विद्यार्थ्यांनासुद्धा एक ऑनलाईन फॉर्म दिलेला आहे, बारकोड दिलेला आहे, त्यांनीसुद्धा तो फॉर्म भरावा, आपलं इंटरेस्ट कशात आहे त्यांनी दाखवावं जेणेकरून आम्ही पुढच्या काळात त्यांना मार्गदर्शन चांगल्या प्रकारे अजूनही करू.
एवढे बोलून मी माझे इथं भाषण थांबवतो आणि सगळ्या पाहुण्याचं परत एकदा मी संस्थेतर्फे मनापासून त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे हे आपलास मार्गदर्शन करणार आहे. सी ए रवी टावोरी सर, सी ए ऑल इंडिया रँकर, सी एफ ए यू एस ए, ऑडिट फॅकल्टी ॲट व्ही एस व्ही स्मार्ट अकॅडमी आणि त्यांच्यासोबतच सी ए अमोल जैन, सी ए सी एस लॉ फॅकल्टी ॲट व्ही स्मार्ट अकॅडमी यांना विनंती की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावे आणि त्यासोबतच मान्यवरांना विनंती की त्यांनी स्टेजसमोरील बाजूस आसनस्थ व्हावे. हॅलो. हाँ जी, गुड मॉर्निंग. यस, मेरे को तो बताया था सर ने लातूर वालों में बहुत जोश है. गुड मॉर्निंग एवरीवन. आखिरी वालों की तो आवाज ही नहीं आ रही है. इतना इतना झुंड में बैठे हैं, सबसे पीछे साथ में, बट आवाज नहीं आ रही है. गुड मॉर्निंग एवरीवन. ठीक है, इधर ध्यान दो. पीपीटी दिख रहा है? ठीक है, नींद खुल गई है भाई? सो रहा था ये? ऐसे कौन करता है? मैडम वहां पे भी एक बच्ची सो रही थी. अब सब गुड मॉर्निंग हो गई है? अच्छा, अभी दो लोग ठानेंगे कि हम उल्टा जवाब देने वाले हैं. ठीक है, अब जब उल्टा जवाब जो देगा, पहला क्वेश्चन मैं उससे ही पूछने वाला हूं. ठीक है. अच्छा, मुझे एक बात बताओ, आज क्या लिखा है यहां पे? धावी झाली आता काय? आप मेरी मराठी में हंसोगे? जानबूझ के बोला, समझ में तो आना चाहिए, तुम लोग सुन रहे हो. ठीक है, मुझे बताओ एक एक तरीका सोचते हैं. यहां पे पेरेंट्स भी है बहुत सारे? कहां कहां है पेरेंट्स? अपने हाथ ऊपर करेंगे. ओ वेरी गुड भाई, तू कहां था तू? अरे अच्छा, ध्यान दो. ठीक है, ये क्वेश्चन सबके दिमाग में होता है, बट मैं बताता हूं. मैं अभी बस कुछ ही साल पहले सीए बना हूं. ठीक है, जब मैं 10th में था ना, तो मेरे दिमाग में क्या चलता था मैं आपको बताता हूँ. अभी आप सभी को पता होगा कि सबसे ट्रेंडिंग रील कौन सी है. क्या बोलता है, कौन सी लग रही है? हाँ, जवाब तो कुछ नहीं होता. अच्छा, ट्रेंडिंग रील मोए मोए, देखो. अच्छा ठीक है, सबसे अभी ट्रेंडिंग हीरो कौन सा है? सबको पता होता है धीरे धीरे. कौन है? माही, माही, माही. अच्छा, अब अच्छा सुनिए सुनिए सुनिए, इधर ध्यान दीजिए. अब मुझे ये बताओगे, अभी कौन सी कंपनी ने 100 करोड़ रुपए अपने पहले ही 6 महीने में कमाए और 2 बंदे लोगों ने वो कंपनी बनाई थी? लोगों ने वो कंपनी बनाई थी और कितने रुपए कमाए? 100 करोड़. क्या नाम है? अच्छा, एक जन ने नाम न बोला, बट मैं माइक पे नहीं बोलूंगा. और बताओ, कोई और है? अरे बताओ, नई आइडिया. और ऐसे ही मेरे साथ भी होता था. हाँ, यही तो सोचते हैं ना कि यार जो हमको इंटरेस्ट करता है, मोए मोए देखने में कितना आसानी से देख सकते हो. बट वही अगर कोई 5 मिनट कोई बहुत ही अच्छी कंपनी के बारे में बताएगा, तो तुम पहले 10 सेकंड में स्क्रोल अप कर दोगे या नेक्स्ट वीडियो पे चले जाओगे. करेक्ट. एट दिस पॉइंट ऑफ टाइम सबका दिमाग एट अभी जितना डिजिटल और जितना सोशल मीडिया आ गया है, कोई है जिसके पास फोन है ही नहीं? फोन नहीं है? अच्छा ठीक है, फिर भी कितना परसेंट है? 2-5%. देखो, वो होली के रंग वाले हाथ ऊपर आ रहे, फोन नहीं है क्या? इधर ध्यान दो. मेरे को पता है सबके पास ऑलमोस्ट फोन होगा और सबको ट्रेंडिंग चीजें पता होगी, बट कोई ये नहीं सोचा होगा कि सर अभी मैं 10th क्लास हो गया है, मेरे को 5th में लगता था कि 10th हो जाएगा तो हो गई जिंदगी खत्म. अब 10th में लग रहा है कि 12th करना पड़ेगा, 12th के बाद लगेगा कि थोड़ा और कुछ करना पड़ेगा. अभी तो ये लग रहा था सर एग्जाम देने के पहले तक बस 10वीं का पेपर देना है, खत्म. है ना, मजे ही मजे. क्या बोलते हैं? मजे ही मजे. बट अब रियलाइज हो रहा है धीरे धीरे, जब हमारा कोई भाई
कोई दोस्त का बड़ा भाई, कोई हमारे पहचान वाला, कोई पुणे में है, कोई बंबई में, कोई यूएस में कहीं पे, तो हमको रियलाइज़ हो रहा है कि नहीं यार, दहवीं के बाद ज़िंदगी थोड़ी ना ख़त्म होगा, अभी तो फिर और पढ़ना पड़ेगा। ये रियलाइज़ हो गया होगा, तुम्हारा चेहरा बता रहा है, सबको समझ में आ गया होगा। अभी कितना भी मस्ती कर लो, बट एक बार तो दिमाग में आता हो क्या करना है। और एट दिस पॉइंट ऑफ टाइम तुम्हारा दिमाग में अगर एक बार आएगा, तो तुम्हारे जो पेरेंट्स हैं ना, उनके दिमाग में कितने बार आएगा? मैं तो 5 बोला था, मैडम बोलती है 100 बार। और सच बोल रही है, क्यों? क्योंकि 10वीं तक अपन अपने घर पे रह के पढ़ते हैं जनरली। क्या सुबह जा रहे हैं, हो गई स्कूल, थोड़ा बहुत ट्यूशन हो गई, घर पे पेपर दिए, खत्म। 10th के बाद, 12th के बाद तुम रियलाइज करोगे कि पेरेंट को लगता है अब मेरा बच्चा हो सकता है दूर जाए पढ़ने के लिए, तो उनको बहुत सारे सवाल दिमाग में होते हैं उसके लिए, क्या अच्छा है क्या नहीं। करेक्ट, एक तरीका हो सकता है मैं बता दूं, ये अच्छा है ये कर लो, तुम लोग फिर उसमें से ज़्यादा करोगे नहीं, क्योंकि हम इंसानियों की इंसानियत, इंसान लोगों की एक खासियत है, अगर मैं कोई बोल देता ना ये करना है तो हम नहीं करते। हाँ, अगर हम वो चीज़ में थोड़ा बहुत सोचते हैं कि ये करना सही रहेगा क्या, इसमें मेरा फ़ायदा होगा क्या, अगर ये तुमने सोचा तो तुम उसको ज़रूर करोगे। या मैं तो आपको 5 मिनट में बोल सकता हूँ तुमको यही करना है, तो तुम फिर भी 2 महीने 3 महीने उस पर मेहनत करोगे, बट ज़्यादा मज़ा आएगा नहीं। और सबसे बड़ा एक और कन्फ्यूज़न आएगा, दिख रहा होगा भैया बोल रहे ये कर लो, मम्मी बोलती ये कर लो, कोई अंकल बोलते ये कर लो, ये कर लो, वो कर लो, और हम रात को सोचते क्या कर लो, है ना। इसलिए ध्यान दो, अभी मुझे बता पाएगा, अभी हम बार बार सुनते हैं हमारे देश के जो नेता लोग हैं वादे करते हैं 2027 में हमारा देश इतना इकोनॉमी हो जाएगा, हम शब्द सुनते हैं इकोनॉमी, ठीक है, इतना ट्रिलियन हो जाएगा, ठीक है, वो सब उसके बारे में डिटेल सोचा नहीं, बट अभी है ना, मैं डायरेक्ट बता दूंगा तो नहीं, अपन एक एक करके देखते हैं कि हमारा देश कैसे आगे बढ़ा। सबसे पहले बताओ 1990s में, 25 साल पहले के आसपास ऐसा माना जाता था कि किसी के पास ये पर्टिकुलर चीज़ है वो सबसे बड़ा आदमी है। कुछ याद आ रहा है? एक स्लोगन था जय जवान, देखो एक स्लोगन था क्या, जय जवान जय किसान। तुमको पता है 50% से भी नहीं, 60% लोग पहले कौन से सेक्टर में थे? फार्मिंग में। कौन से सेक्टर में थे? ऐसा माना जाता था इसके पास इतनी खेती है, इतना काम है, आपको भी पता होगा, तो बहुत बड़ा आदमी है। और अभी भी है, क्योंकि हमारा देश में तो फार्मिंग होता ही है और हमेशा रहेगा, बट उसके और 10 साल आगे बढ़ते, उसके और 10 साल आगे बढ़ते, उसके बाद देखो थोड़ा सा फार्मिंग कम हुआ, और फिर बातें चलने लगी हमारी लड़की के लिए ऐसा लड़का चाहिए जो क्या करता हो, सरकारी नौकरी। आया सरकारी नौकरी, उसमें हमको ये लगने लगा भाई जिसके पास सरकारी नौकरी है कभी जॉब छूटेगा नहीं, है ना, परमानेंट हो जाएगा, स्टेबल हो जाएगा सब कुछ। ये और 10 साल चला, फिर आगे और चीज बढ़ी, फिर आया मल्टीनेशनल में काम करता है हमारा लड़का या लड़की, कौन सी मल्टीनेशनल कंपनी में, फिर वो कंपनी के आपने बहुत सारे नाम सुनेंगे, कोको कोला, गूगल, आप बहुत सारी चीज़ों को यूज़ भी करते होंगे, आपको पता है वहाँ पे मैंने देखो कितने सारे वीज़ा है, अमेज़न है, अमेज़न पे ऑर्डर करते हैं कंपनीज। आज से जब 3rd सेगमेंट चला तो ये सब कंपनीज बहुत फेमस होने लगी। अब कौन सी कंपनी है, अब कोई जवाब, मैं स्लाइड आगे नहीं बढ़ाऊंगा, ओ, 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 ओ वापस आ गई। अब बताओगे कि सर अब कौन सा दौर चल रहा है, इसके बारे में हम बहुत सुनते हैं, बहुत ही बहुत सुनते हैं, AI सुना है, ठीक है, और कुछ, और कुछ, क्रिप्टो करेंसी, अच्छा, और कुछ, शेयर मार्केट बहुत चलता है, डिजिटल मार्केट बहुत चलता है, ठीक है। और एक इमोशन जागा है हमारे देश के लोगों में, वो बोलते हैं हम अब थोड़ी नौकरी वोकरी ज्यादा नहीं कर सकते, बच्चे बोले, अब पूरे बॉयज ही जीतने वाले हैं, तुम लोग को जवाब ही नहीं देना है क्या, क्या बोलते हो? ये लोग बोलते हैं स्टार्टअप, तुमने सुना है, कोई स्टार्टअप्स के नाम बताओ। अरे जैसे मोए मोए इतने जल्दी बताया, कोई स्टार्टअप का नाम बता दो जल्दी, यस जल्दी बताओ, उबर बोलता है, ठीक है, और बताओ, ओला, देखो लड़के लोग जवाब दे रहे हैं, बताओ जल्दी जल्दी बताओ, एक तो यहीं से आंसर लूंगा, यस, ओ स्टार्टअप का नाम जल्दी, नहीं याद, कोई भी रीसेंट में कंपनी छोटी छोटी सुना है, बार बार देखा है, नेक्स्ट स्लाइड प्लीज, दिख रहा है,
फोन पे, पेटीएम, पॉलिसी बाजार, फ्लिपकार्ट, स्नैपडील, उड़ान, और इसको जानते हो, जुगाड़ू कमलेश। तुमने शार्क टैंक देखता है कोई? वहां पे लोग, अरे बॉयज ही जीत रहे हैं भाई, ऐसा क्यों हो रहा है? शार्क टैंक में देखते हो, उसमें एक बंदा आया था फार्मिंग से रिलेटेड, बहुत अच्छे अच्छे मशीनरी बनाता था, उसको ये लोग बोला, उसका नाम रखा था जुगाड़ू। बट उसके मन में क्या था, मेरे को कुछ अपना करना है, उसके मन में क्या था, मेरे को कुछ अपना करना है। तुमको ये सब स्लाइड से मैं सिर्फ यही बताना चाहता हूं कि अब हमारा देश बदल रहा है। अब पहले ऐसा होता था कि इंजीनियरिंग कर लेंगे, डॉक्टर बन जाएंगे, फिर उसके बाद और कुछ करेंगे, यही ऑप्शन, बाकी सब चीज़ें तो दिमाग में ऑप्शंस में भी नहीं आती थी, ठीक है। अब इंसान सोच रहा है, पहले तो मैं खुद अपना कुछ करूं, बहुत पढ़ने के बाद भी वो सोचता है मैं कुछ अपना बिजनेस रन करूं। 22 ईयर्स की एज में वो 100 करोड़ की कंपनी चला रहे, कितने करोड़ की, ये सबसे छोटी वाली बताई मैंने, सबसे छोटी वाली कितने करोड़ की, 100 करोड़ की। ये क्यों पॉसिबल है, क्योंकि उन्होंने नॉलेज लिया है कैसे एक बिजनेस रन किया जाता है, नॉलेज लिया है कैसे एक बिजनेस रन किया जाता है। अब ये सब करने में अगर आज अपने को एक बहुत अच्छा स्टार्टअप बनाना है तो सबसे पहले तो एक आइडिया चाहिए कि मुझे ये करना है। अब उसके लिए सब स्टार्टअप्स खुद के जेब का पैसा नहीं लगाते, क्या लेते हैं, मार्केट से पैसा लेते हैं। तो मुझे एक ऐसा बंदा चाहिए जो मेरे को क्या दे, फाइनेंस दिलवा दे, पैसा दिलवा दे। फिर आप जब स्टार्टअप करोगे तो हमारा गवर्नमेंट बोलेगा आपको ये रिटर्न फाइल करना है, आपको वो रिटर्न फाइल करना है, तो मुझे एक और ऐसा बंदा चाहिए जो ये सब कंप्लायंसेस मेरे से करवा दे, सीए सीएस ये चाहिए। फिर एक और रहेगा जब आपको बोलेगा कि मेरे पूरे अकाउंट्स इनवॉइसेस रेस बनाओ, अकाउंटिंग करो, तो एक और बंदा चाहिए जो क्या करेगा, अकाउंटिंग। सिर्फ एक बंदा रहेगा जो लीड करेगा सेल्स, और एक बंदा रहेगा जो एचआर वगैरह का काम करेगा, और ये सब हम सिस्टम बेसिस पे करेंगे तो होंगे, एक बंदा जो रहेगा वो आईटी देखेगा। अब ये 6 बंदों में से 3 बंदे कॉमर्स फील्ड के हैं, 3 बंदे कॉमर्स फील्ड के, क्योंकि टेक्नोलॉजी इतना आगे बढ़ गया है कि पहले जो टेक्नोलॉजी और साइंस वाला काम 5 लोग करते थे, अब वो एक सॉफ्टवेयर कर देता है और एक सॉफ्टवेयर को एक बंदा चलाता है। आपको, आप मोबाइल में कितनी सारी आजकल चीज़ें कर सकते हो, करेक्ट। पहले आप मुझे बताओ, अभी चलो जब आप ये चीज़ कर पा रहे हो, आप अपने पेरेंट्स से या आसपास जो लोग बैठे हैं उनसे पूछो कि उनके टाइम पे ऐसा कुछ होता था, नहीं, कोई ऐसा कुछ वीडियो क्या हो रहा है लाइव, 2 सेकंड बाद पता चलता है कि दिल्ली में क्या हुआ है, तब ऐसा कुछ होता था क्या, नहीं। तो अब अपने को भी, पहले तो आप ब्लेस्ड हो कि आप कभी कहाँ बैठे हो, लातूर में, लातूर में आप कहाँ बैठे हो अभी, दयानंद कॉलेज में, और उन्होंने ये ऑर्गेनाइज किया है। अभी सब देख रहा था मैं, सुन रहे थे, ये आया है, वो आए हैं, ये वो आए हैं, आपको पता है अभी आपके साथ इनकम टैक्स कमिश्नर भी बैठे हैं सामने, कौन है, इनकम टैक्स कमिश्नर। तुम जब 2000 करोड़ की कंपनी बना लोगे तो वहां पे जाओगे कि सर रिटर्न फाइल हुआ है, वो आपका, इतने बड़े लेवल के लोग बैठे हैं। फिर मैम ने बताया होगा, जैसे हमारे जो दयानंद कॉलेज रिप्रेजेंट कर रहे हैं वो कितने साल का एक्सपीरियंस लेके यहाँ पे बैठे हैं, डॉक्टर उज्जवल भट्टर सर बैठे हैं, वो इंजीनियरिंग भी कर रहे हैं, अब क्या कर रहे हैं, कॉमर्स बिजनेस चला रहे हैं, अपने आप में एक स्टार्टअप चला रहे हैं, एक पूरी एकेडमी चला रहे हैं जिसमें 10,000 से ज्यादा बच्चा हर साल में पढ़ता है, 6 महीने में ही 10,000 से ज्यादा पढ़ता है। फिर इसके साथ कौन बैठे हैं, सीए रवि टावरी सर बैठे हैं, वो अभी अपने बारे में बताएंगे, वो 5 साल मल्टीनेशनल कंपनी में भी काम कर चुके हैं, फिर उसके बाद वो टीचिंग भी कर चुके हैं, इतने साल का एक्सपीरियंस यहाँ लेके आ रहे हैं। अब आप पूछ लो अपने पेरेंट्स से, और अगर पेरेंट्स अभी नहीं आए तो उनको फोन करके घर पे पूछना कि उनके टाइम पे ऐसा कुछ होता था, नहीं होता होगा। इसलिए अभी भी अगर जो सोच रहा है, बोलने दो यार, इनको क्या बोलना है, हम तो नहीं सुनेंगे, तो ऐसा मत करो, क्योंकि मैं भी ऐसा ही था, खुद से बोल रहा हूँ। बट ऐसे कोई सेशन में नागपुर में कॉलेज में सेशन हुआ था, ऐसे 3 सेशन हुए थे, पहले 2 में मैं नहीं गया, फिर ऐसा लगा तीसरा हो रहा है, कुछ है नहीं, गर्मी का समय था, एसी चालू थी वहाँ पे, चलो अंदर जाके बैठेंगे, बट वो टाइम पे बस ध्यान से सुन लिया। और अभी मैं यहाँ पर हूँ जहाँ पे आई एम जस्ट 25, और मैंने भी 5 साल एक मल्टीनेशनल फॉर्म में काम किया जो वर्ल्ड के 5th अकाउंटिंग फॉर्म है। उसके बाद मेरा पैशन था टीचिंग का, तो मैं टीचिंग भी करने लगा, क्यों, क्योंकि मैंने ऐसा करियर चूज कर लिया जो मेरे को क्या दे रहा है, एक फ्लेक्सिबिलिटी दे रहा है
कि मैं क्या क्या कर सकता हूँ। पहले तो मैं काम कर लिया, अब मेरे को लग रहा है नहीं मेरे को खुद का कुछ करना है, पैशन वाले तो टीचिंग कर लिया, क्योंकि मेरे को पता है कि कुछ नहीं भी हुआ, मेरा टीचिंग नहीं चला, बच्चा लोग को नहीं पसंद आया, तो मैं वापस जॉब भी कर सकता हूँ। जॉब क्या, मैं सीए बनने के बाद बहुत सारी चीज़ें कर सकता हूँ। और अभी मैं आपको बता दूंगा कि ये कर लो, सीए जैसे प्रोफेशनल कोर्स कर लो तो भी नहीं करोगे। अपन अब देखते हैं कि कैसे कैसे अपॉर्चुनिटीज आ रही है कॉमर्स में। नेक्स्ट स्लाइड प्लीज। पहले तो इकोनॉमी में बूम हो रहा है, ये ठीक है। सेकंड, इंक्रीजिंग ट्रेंड। आपको पता है हमको हम किसी के पहले गुलाम थे, यूके वालों के, ये फिरंगियों ने हमको क्या गुलामी में थे, अब तो फिर हमारा इंडिपेंडेंस हुआ, अभी कुछ टाइम पहले हमने उनको इकोनॉमी में बीट कर दिया, ऐसी कंट्री को बीट कर दिया जिसने हम पे गुलामी की थी। यूके को हमने इकोनॉमी में बीट करके पांचवें स्थान पे पहुंच गए। इंडिया फिफ्थ इकोनॉमी है पूरे वर्ल्ड की। और ऐसे वैसे देखो, जब कोई आप पे क्या करता है गुलामी, तो बहुत सारे रिस्ट्रिक्शंस लाता है। आपने हिस्ट्री सुनी होगी, आपके पेरेंट्स वगैरह डिस्कस करते होंगे हमारे साथ और पहले पूर्वजों के साथ, ये किया जाता था, वो किया जाता था, इतना परेशान किया जाता था, कोई बिजनेस करने की अपॉर्चुनिटी नहीं थी, कुछ नहीं था। अभी अपन ने उनको बीट कर दिया, ठीक है। नेक्स्ट स्लाइड प्लीज। और आप ये बार बार सुनते होंगे, क्या आ रहा है, मेक इन इंडिया सुनते होंगे, स्किल इंडिया, स्टार्टअप इंडिया, ठीक है, अटल इनोवेशन मिशन। अब गवर्नमेंट को भी समझ गया है कि हमारा देश काफी अच्छे डायरेक्शन में है। आपने जब पांचवें नंबर का स्थान लिया है तो बदलाव की भी जरूरत है। इतने सारे आपको दिख रहे हो, देखो यहां पे पीपीटी में जो इनिशिएटिव्स है, ये क्यों है, क्योंकि गवर्नमेंट भी चाहती है कि हमारे देश में लोग स्टार्टअप करें। और इनडायरेक्टली आपको समझ में आएगा कि बूम आएगा कहां पे, कॉमर्स फाइनेंस में, और ये ऑलरेडी चल रहा है, ऑलरेडी चल रहा है। क्योंकि मैंने भी पहले सोचा था क्या बनूंगा, पायलट बनूंगा। 3 साल में एयरफोर्स में भी रहा, फिर 10th के बाद फिर मैंने सोचा नहीं यार, प्रैक्टिकल क्या था वो टाइम पे, क्या प्रैक्टिकल सोचती, नहीं यार इतना इतना पैसा लग सकता है, ये होगा। और मेरा घर का स्थिति ऐसा था कि भाई इतना पैसा लगा पाऊंगा कि नहीं, मेरे को हिम्मत ही नहीं हुई घर पे बोलने के लिए। और ऐसे बहुत सारे लोगों के साथ होता है, मेरे साथ हुआ है तो मैं तो बोलूंगा, बहुत सारे लोगों के साथ होता होगा, हिम्मत भी नहीं हो रही कि ये कर लेते हो, क्योंकि पता है 20 लाख रुपए अब भी लग जाएंगे। तो मैंने क्या सोचा, सीए करता हूँ, पहले क्या निकाला, वो तो ठीक है मोटिवेशन, पहले क्या निकाला, इतना पैसा लगेगा, ये बन जाऊंगा तो इतनी नौकरी लगती है, ऐसा ऐसा होता है। तो मेरे वो टाइम पे मेरे को इतना बताने के लिए भी कोई नहीं था कि ये बूम हो रहा है, हमने इसको बीट कर सकते हैं इतने सालों में, मैं तो अभी अभी पास हुआ हूँ, इतने सालों में ये बताने के लिए भी कोई नहीं था। बट तब मैंने डिसीजन ले लिया एंड अभी तो मैं बहुत खुश हूं वो डिसीजन को लेके। नेक्स्ट स्लाइड प्लीज। देखो पिछले 2 डिकेड्स में, मतलब 20 साल में कितनी कंपनीज बनी है पता है, 18 लाख। कितनी कंपनीज बनी है, 18 लाख कंपनीज बनी है, और 4 गुना हो गई, कितने गुना, और चीजें दिखाता हूं। नेक्स्ट स्लाइड प्लीज। बैंकिंग, बैंक का नाम सुना है, SBI, HDFC, ICICI banks, banks अगर आप देखोगे तो जितने पिछले 2 डिकेड के पहले थे, जितने पूरे टोटल थे, उतने पिछले 10 साल में आ गए। और उन्होंने क्या दिया, लोगों को लोन दिया। लोन की जरूरत क्यों पड़ेगी, क्योंकि मेरे को क्या करना है, एक कंपनी बनानी है, मेरे को अपने मन का कोई बिजनेस करना है, इसलिए क्या पड़ेगी, लोन की जरूरत। इसलिए बैंक इतना क्या हो गया, 190 लाख करोड़। पहले मैं 0000 डाल रहा था पीपीटी में, बट वो बाहर चले गए 0, तो मतलब थोड़ा छोटा कर दे, तो कितना है, 190 लाख करोड़ रुपए के लोन दिए। और 2 गुना 4 गुना 5 गुना नहीं हुआ, कितना हुआ, सालों में 25 गुना बढ़ गया। क्यों, क्योंकि लोगों के पास अब हमारे देश में दिमाग बहुत आ रहा है, वो कुछ अपना करना चाहते हैं, वो कॉमर्स फाइनेंस में इतना आगे बढ़ना चाहते हैं कि फाइनेंस को पर्टिकुलर बिजनेस करने में भी उनको फाइनेंस की जरूरत पड़ रही है, और वो बैंक से लोन ले रहे हैं। आप अगर थोड़ा रिसर्च करोगे तो आपको पता चलेगा, सब कुछ करके भी इवेंचुअली लोग क्या चाहते हैं कि मैं पर्टिकुलर फाइनेंस का हेड बन जाऊं, ये पर्टिकुलर सेगमेंट का हेड बन जाऊं। और इवन आप बड़ी बड़ी कंपनीज फॉरेन में भी देखोगे, वहां पे टॉप पोजिशन में कौन बंदे बैठे हैं, हमारे देश के बंदे बैठे हैं। सो इतना फिर आ गया, इंडिया इंश्योरेंस ले रहा है, पहले इंश्योरेंस वगैरह कुछ नहीं था, मैंने खुद 3 साल पहले लिया, 3 ही साल पहले लिया, और पहले मेरे घर पे अभी तक किसी का इंश्योरेंस नहीं था। बट अब आप सुन रहे होंगे, आपको मोबाइल के थ्रू, कोई एजेंट के थ्रू, किसी के थ्रू पता चल रहा होगा इंश्योरेंस कितना इंपॉर्टेंट है। तो एक और फाइनेंस में फील्ड बढ़ रहा है, किसका,
इंश्योरेंस का, यहाँ पे सिर्फ प्रीमियम जितना हमको देना पड़ रहा है, बाकी कितना दे रहे हम लोग, 10 लाख करोड़। अब एक अगर LIC कंपनी है तो उसको चाहिए कि एक बंदा हुए जो पूरा देखे कि कितना किससे प्रीमियम आया, फाइनेंस का बंदा होगा, एक और बंदा होगा जो ये देखेगा कि हमारे अंदाज के हिसाब से ये साल में कितने एक्सीडेंट होंगे, कितनी घरों में आग लगेगी, ये सब कैलकुलेट करना पड़ेगा ना, क्योंकि जब ऐसा होगा तो जिसने प्रीमियम दिया है वो क्या आएगा, मेरे को मेरा पैसा दो, मैंने इंश्योरेंस करवाया था, उसके लिए भी कौन रहेगा, एक फाइनेंस का बंदा रहेगा, ये सब मैनेज करने के लिए एक चीफ फाइनेंशियल ऑफिसर रहेगा, ये सब का कितना प्रीमियम लेना है वो कैलकुलेट करने के लिए, पूरे कैलकुलेशन करने के लिए कौन रहेगा, एक फाइनेंस का बंदा रहेगा, वापस से एक साइंस का आईटी वाला बंदा रहेगा जो एक सॉफ्टवेयर लगाएगा, एक एचआर रहेगा, बट मेजरली अब आप देखोगे आगे कंपनीज में, मैंने तो 5 साल काम किया है, मेजरली फाइनेंस कॉमर्स फील्ड के आपको लोग दिखेंगे। और ये मैं बोल देता एक स्टेटमेंट में, बट तुम लोग विश्वास नहीं करते, अभी जब मैंने इतनी सारी चीजें दिखाई तो तुमको विश्वास हो रहा है। फिर आता है फिनटेक, अब हम लोग कितने बार फोन पे यूज करते हैं, कौन कौन है जो फोन पे आज तक यूज नहीं किया, गूगल पे आज तक यूज नहीं किया, ठीक है, पेटीएम आज तक यूज नहीं किया, गिने चुने 2-3 लोग हैं, बाकी हम 10 रुपए का चाय भी पीना है ना पेटीएम करो, हो जाता है, क्यों, हमारे लिए इजी है, पेटीएम क्या है, फाइनेंस की एक कंपनी है और टेक्नोलॉजी से मिक्सचर है, इसलिए उसको क्या बोलते हैं फिनटेक, इसलिए उसको क्या बोलते हैं, पहले ये सब, अब इसमें भी जो टॉप बंदा है वो है आईटी वाला, और उसके साथ जो एक और टॉप बंदा है वो है फाइनेंस वाला, क्योंकि उसको भी तो देखना है कितने लोग पेमेंट करेंगे, कितने लोग फोन पे में पेमेंट करने के बाद अंदर उसके शॉपिंग ऐप में जाएंगे, कितने लोग फोन पे से टिकट बुक कर सकते हैं, पता है सब कुछ होता है, कितने लोग फोन पे पेटीएम से मूवी टिकट बुक करने वाले हैं, और मूवी टिकट जब बुक करना है तो थिएटर वाले से बात हम करेंगे, ये सब में कॉमर्स स्ट्रीम के जॉब्स बहुत सारे हैं, आपको होना प्रॉपर स्किल, आपको होना थोड़ा ओपन माइंड और खुद पे विश्वास। अभी सीए रवि टावरी सर आएंगे, वो आपको बताएंगे, एक नेक्स्ट स्लाइड प्लीज, सीए रवि टावरी सर आएंगे, वो बताएंगे कि कैसे किया जाता है, कितना वो डिफरेंस करके बताएंगे, जो आपके अभी दिमाग में मिथ्स होंगे कि ऐसा होता था क्या या वैसा होता था क्या, सब क्लियर हो जाएगा। एक और चीज मैं लेके आया हूं कि सर, मैम प्रीवियस स्लाइड प्लीज, आपने GST नाम सुना है, GST क्या, इसमें GST लगेगा, रेस्टोरेंट में खाना खाने गए 5% एक्स्ट्रा ले लिया, हर छोटी मोटी चीज में GST नाम सुनते हो, आपको पता है 5 साल 2017 में आया था, मैंने 5 साल GST में ही काम किया, कब आया था 2017 में, और कितना परसेंट इंक्रीज हुआ लोगों में जो टैक्स पे करते हैं, मतलब जो GST गवर्नमेंट को देते हैं, कितना परसेंट हुआ, 5%, कितना 65%, और कितने टैक्स पेयर्स है, 1.5 करोड़ के आसपास टैक्स पेयर्स है। अगर किसी का बिजनेस होगा यहां पे, उसको पता होगा कि महीने के 2 रिटर्न फाइल होते हैं GST में। रिटर्न क्या होता है सर, गवर्नमेंट को हम 2 बार इंफॉर्मेशन देते हैं कि हमने ये माल बेचा, ये माल हमने खरीदा, 2 बार। 1.5 करोड़ को 2 से मल्टीप्लाई करो, कितना, 3 करोड़ रिटर्न फाइल करना है हर मंथ। ये कौन करता है, CAs, टैक्स कंसल्टेंट्स, कितने, 3 करोड़। अभी रवि सर बताएंगे, अभी तक हमारे देश में जो मेजरली रिटर्न फाइलिंग वगैरह कौन करते हैं, वो CA होते, कितने हैं, 4 लाख, कितने, 4 लाख। और ये भी आगे वो आपको बताएंगे कितना डिमांड हो सकता है आज से आने वाले 8-10 सालों में, ठीक है। अब थोड़ा मैंने आपकी आंखें, मेरे को ऐसा दिख रही हो रही, ऐसा होता है, ऐसा हो जाता है, ठीक है। अभी आपको मैं इनवाइट करना चाहूंगा किसको, CA रवि टावरी सर को, जो आपको बताने वाले हैं ये सब कोर्सेज के बारे में, कौन कौन से ऑप्शंस यहाँ पे अवेलेबल होते हैं और इसका अप्रोच क्या होना चाहिए। आई विल इनवाइट, अभी तक आपको कुछ भी क्वेश्चंस रहे तो आप पूछना, थोड़ा नोट कर लो, और सेशन के बाद मैं यहीं रुकूंगा 10-15 मिनट्स, आधा घंटा, 1-to-1 हम में से किसी से भी ये क्वेश्चंस पूछ सकते हो, बट ये सेशन को एक पिक्चर के समान देख के वापस घर मत चले जाना। मैं आपको ये नहीं बोलने आया था कि ये कर लो, मैंने आपको ये बोलना था कि आप ये कर सकते हो और इसके बारे में सोचो, ऑप्शन यही रहेगा, यहां से बाहर जाओगे, भूख लग गया, खाना खाते हैं, आज क्या करना, सेशन तो हो गया, या बाहर जाओगे भूख लगा भी रहेगा तो भी दिमाग में ज्यादा ये चल रहा होगा कि मुझे क्या करना चाहिए, मैं क्या अभी कर सकता हूं, और जो मेरा अभी सिनेरियोस है और जो अभी ये सर ने बताया, क्या वो मेरे को अलाउ करते हैं ये चीज करने के, तो ये सोच आप कर लोगे तो मेरा यहां पे आना सफल हो जाएगा, क्योंकि अभी तक सबको लगता था, अभी तक
लगता था कि एक ही फील्ड है, साइंस ही है और कॉमर्स सेकेंड ऑप्शन हुआ करता था, पर मराठी में को ज्यादा आती नहीं है, बट ऐसा मैंने सुना है जैसे दिस्त तस नस्त, ठीक है, उसका ख्याल रखना। थैंक यू सो मच, दिस इज सी अमोल जैन साइनिंग ऑफ। हेलो हेलो, सभी लोगों को नमस्कार। सबसे पहले दयानंद कॉलेज के मैनेजमेंट संजय जी बोरा और पूरे मैनेजमेंट को मैं बधाई देना चाहूँगा कि इतना प्यारा प्रोग्राम अरेंज किया है और सभी एक्सपर्ट्स है हमारे साथ में। संतोषकर सर है, IRS कमिश्नर ऑफ इनकम टैक्स, हमारे साथ उज्जवल भट्टर सर है जो इंजीनियर भी है और कॉमर्स फील्ड में एक्सपर्ट है, और अमोल सर ने एक ज़बरदस्त समा बांधा। और अमोल सर जो आपको मैसेज देना चाहते थे कि फाइनेंस फील्ड कितना ज़बरदस्त ग्रो कर रहा है, आप इमेजिन करके देखिए, आज से 20 साल पहले बैंकों ने सिर्फ 10 लाख करोड़ का लोन दिया था और आज 200 लाख करोड़ जो एक स्लाइड में था, इतना ज़बरदस्त इंक्रीज है। ये एक एक रुपया जब दिया जाता है कंपनियों को, कॉरपोरेट्स को, लोगों को, तो एक प्रोफेशनल लगता है, एक प्रोफेशनल लगता है जो बैंक को कन्विंस करता है आप इनको पैसा दीजिए, आप पैसा देंगे ये अच्छा काम करके आपको फिर से लौटाएंगे। इसलिए फाइनेंस का स्कोप बहुत ज़्यादा बढ़ चुका है। आज इंश्योरेंस कंपनीज में लगभग 10 गुना 20 गुना इंक्रीज है प्रीमियम पे। ये प्रीमियम का अमाउंट तय कौन करता है? एक फाइनेंस प्रोफेशनल होता है जो प्रीमियम का अमाउंट तय करता है कि इतना प्रीमियम चार्ज करिए, किसी को लॉस होगा भरपाई भी कर देंगे फिर भी हम प्रॉफिट कमाएंगे। इसलिए स्कोप इतना बढ़ चुका है। दोस्तों, जैसे सबने, आज से 25 साल पहले मैं भी ऐसी एक सेमिनार में था और वहाँ पे मैंने CA करने के बारे में सोचा था। आज आप लोगों के पास में मौका है अपने भविष्य का रास्ता तय करने के लिए। दोस्तों, मैं तीन बातों पे बात करूँगा। फ्यूचर, अपना करियर सिलेक्ट करने के लिए तीन सबसे इम्पॉर्टेंट चीज़ें हैं, FTC। क्या बोला मैंने? जोर से बोलेंगे, ग्रेट। F इज़ फॉर फ्यूचर। हमको ऐसी फील्ड चुनना है जहाँ पे अपॉर्चुनिटीज बहुत सारी हो। मैं जॉब करना चाहूँ, बहुत सारे जॉब मिले। मैं बिजनेस करना चाहूँ, बिजनेस करने के लिए मेरे पास में बहुत सारे जॉब, बहुत सारी अपॉर्चुनिटीज हो। अपॉर्चुनिटीज़, फाइनेंस फील्ड इतना ज़्यादा बड़ा है। और मैं आपको बता दूँ कि क्यों इतना इम्पॉर्टेंट है। जैसे हमारे ब्लड में खून है, जैसे हमारे बॉडी में, बराबर, ये भी एक, ठीक है, क्वालिटी है मेरे अंदर जो बाद में बोलने वाला वो वर्ड पहले आ जाता है। आपने तारे ज़मीन पे देखा होगा, डिसलेक्सिया, हाँ, तो वैसे ही कुछ मेरे पास भी है। हमारे बॉडी में खून है, हर बॉडी पार्ट को लगता है, यस नो? क्या ब्रेन में होता है क्या? अरे यस नो। किडनी में, लीवर में, एग्जैक्टली। आगे जाके कोई भी AI चले, कोई भी इंडस्ट्री चले, कोई भी मैन्युफैक्चरिंग चले, इंडिया में चले, इंडिया के बाहर चले, सबको लगने वाला है पैसा। डू यू अग्री विथ मी? काम करने के लिए कैपिटल चाहिए, यस नो? कैपिटल चाहिए, ढेर सारा पैसा चाहिए, और पैसा इसीलिए चाहिए ताकि और पैसा कमा सके। और जहां जहां पे पैसा है वहां वहां पे फाइनेंस है, वहां पे फाइनेंस प्रोफेशनल है। इसीलिए इसकी डिमांड हमेशा बरकरार रहने वाली है, आगे भी कंटिन्यू रहने वाली है, क्योंकि फाइनेंस हर जगह ज़रूरी है और उसका इम्पोर्टेंस इतना बढ़ता आया है जो भी अमोल सर ने आप लोगों को बताया। तो अपॉर्चुनिटीज़ भरपूर रहने वाली है। AI कैलकुलेटर्स है, कैलकुलेटर्स है तो काम आसान हो गया, फास्ट हो गया। पहले बही खाते थे, फिर उसके बाद में कंप्यूटर्स आए, सॉफ्टवेयर आए, अब AI आया। दोस्तों, हमको डरने की ज़रूरत नहीं है, ये हमारा काम फास्ट करने वाले हैं और क्वालिटी ऑफ वर्क इम्प्रूव करने वाले हैं। पहले एक बंदे को कंसल्टेंसी देने के लिए हम लोग आधा दिन लगाते थे, चार्टर्ड अकाउंटेंट्स, अब वो एक बंदे को कंसल्टेंसी देने के लिए हम आधा घंटा, एक घंटा लगाएंगे विद द हेल्प ऑफ AI। हमारा काम फास्ट होने वाला है और क्वालिटी और इंप्रूव होने वाली, तो उसमें घबराने की जरूरत नहीं है, अपॉर्चुनिटीज बहुत है। मैं आप लोगों को बता दूं, CA, CS और CMA की सबसे खास बात फ्यूचर के अंदर ही फ्लेक्सिबिलिटी। आप मुझे बताएं, दुनिया बहुत फास्ट बदल रही है, डू यू अग्री विथ मी? यस नो? ऐसे फ्यूचर को टैकल करने के लिए आपको चाहिए फ्लेक्सिबिलिटी।
और ये प्रोफेशंस आपको भरपूर फ्लेक्सिबिलिटी देते हैं। आपको प्रैक्टिस करना है आप कर सकते हो, आपको जॉब करना है आप कर सकते हो, इंडिया में जॉब करना है वो कर सकते हो, दुनिया के किसी भी कोने में आपको जॉब करना है वो कर सकते हो। मेरे बहुत सारे दोस्त मेरे कलीग्स हैं जो आज इंडिया के बाहर जॉब करते हैं, वो चार्टर्ड अकाउंटेंट्स हैं, सीएस है, सीडब्ल्यू है, सीएमए है। जबरदस्त फ्लेक्सिबिलिटी है, फ्लेक्सिबिलिटी बहुत इंपॉर्टेंट है। अच्छा, अगर आपको बिजनेस करना चाहते हो, कॉमर्स में आप सीखते क्या हो? पैसा कहां से आएगा? फाइनेंस। धंधा कैसे हुआ? तो उसकी अकाउंटिंग, आपने प्रॉफिट कितना कमाया, फाइनेंशियल स्टेटमेंट्स। धंधा करने के लिए यही नॉलेज तो चाहिए। आपके पास फ्लेक्सिबिलिटी, आप तीनों में से कोई भी काम कर सकते हो। और सबसे बड़ी फ्लेक्सिबिलिटी लड़कियों के साथ है, कन्याओं के साथ है। आज से कुछ साल पहले 8% लड़कियां चार्टर्ड अकाउंटेंट्स में सीए हुआ करती, आज 30%। जबरदस्त इंक्रीज है, 30% चार्टर्ड अकाउंटेंट्स आर गर्ल्स। मतलब जितने तेजी से लड़कों ने सीए नहीं किया है, उससे दो गुना तीन गुना ज्यादा तेजी से लड़कियों ने किया है, क्योंकि उनके पास भी फ्लेक्सिबिलिटी है। कल अपना घर भी संभालना है, अपना घर भी संभालना है, अपना कोई व्यवसाय होगा उसमें ही मदद करनी है, तो फ्लेक्सिबिलिटी बहुत ज्यादा है। तो फ्यूचर में अपॉर्चुनिटी है, फ्लेक्सिबिलिटी है, और सबसे इंपॉर्टेंट होता है ग्रोथ। मैं आपको बता दूं, मैं 20-21 साल का होगा और एक कंपनी जिसका टर्नओवर 500 करोड़ है, उनके डायरेक्टर के सामने बैठकर मैं उनसे बात कर रहा हूं, मुझे विश्वास नहीं होता क्या हो रहा है। सीए करिकुलम में, सीए में हम सीधा मैनेजमेंट से जुड़ते हैं, जो सबसे नॉलेजेबल होते हैं, सबसे एक्सपीरियंस्ड होते हैं, जो लोग के पास में विजन होता है, हम हमारे अर्ली स्टेजेस से उनसे जुड़ते, उनसे सीखते कि क्या होने वाला है। मैं चाहता कि ये खूबी है, और इस वजह से हमारी ग्रोथ बहुत ज़्यादा होती है। इनफैक्ट मैं एक लाइटर नोट पे बताना चाहूँगा, चार्टर्ड अकाउंटेंट्स अपने प्रैक्टिस से बहुत ज़्यादा अच्छा करते, उससे भी ज़्यादा अच्छा करते अपने क्लाइंट के बिजनेस से, पैसा कमाते अपने क्लाइंट के बिजनेस से। कहीं पर भी अगर प्रॉपर्टी के सौदे बहुत बढ़ जाते हैं, सबसे पहले सीए को पता चलता है, कैपिटल गेन आता है। आपको पता है, सुना है कभी आपने, जमीन बेचते तो प्रॉफिट होता है, क्या बोलते, कैपिटल गेन। उसका टैक्स ट्रीटमेंट कौन बताएगा? अरे कौन बताएगा? सीए, ये प्रोफेशनल्स बताएंगे। तो फ्यूचर बहुत अच्छा है, क्योंकि अपॉर्चुनिटीज है, फ्लेक्सिबिलिटी है, और ग्रोथ इसीलिए है कि हम लोग हमेशा जो विजनरीज होते, एक्सपीरियंस लोग होते, नॉलेजेबल लोग होते, पावरफुल लोग होते, उनसे सीख सीख कर हम लोग आगे बढ़ते हैं। ठीक है, दूसरी इंपॉर्टेंट चीज मैं बताना चाहूंगा, टाइम। टाइम इज वेरी इंपॉर्टेंट। अगर मैं टाइम की बात करूं, देखिए सभी प्रोफेशंस बहुत अच्छे हैं, मैं किसी को डिग्रेड नहीं करता, डिटोरेट गलत नहीं बोलना चाहता, लेकिन मैं एक मैं बताता हूं कि आज ऐसा हुआ है कि अगर आप इंजीनियरिंग करते हैं तो फिर बच्चे बोलते हैं कि इंजीनियरिंग करने के बाद में भी, आज ये फैक्ट है, आईआईटी में से अराउंड 50% स्टूडेंट्स फाइनेंस में जाते हैं। तो पहले फिर मैं पूछता हूं उनसे, फिर आपने क्यों किया भाई? पहले आईआईटी में जाएंगे इंजीनियरिंग पढ़ेंगे, फिर आईएम में जाएंगे और फाइनेंस पढ़ेंगे, और फिर फाइनेंस में जाएंगे। 50% लोग अल्टीमेटली जा कर फाइनेंस में, लेकिन इन सब में जो समय लग जाता है, आपको पहले, आपको 1-2 साल लगे एंट्रेंस के, इंजीनियरिंग कंप्लीट करने के लिए कितने साल लगे? 4। उसके बाद में 1-2 साल लगे आपको मास्टर्स की तैयारी करने के लिए, मास्टर्स के लिए और कितने लगे? 2। उसके बाद आप पहुंचते हैं अपनी जो ड्रीम जॉब या ड्रीम पोजिशन है उसके ऊपर, या फिर MBA आप करते हो और आगे बढ़ते हो। लेकिन दोस्तों, आज मैं जब CA बना तो मैं 23 साल का था, हमारे टाइम 23 साल में बन सकते थे, लेकिन आज 21 साल में लोग चार्टर्ड अकाउंट बन सकते हैं, और वो 21 साल की उम्र से उनको एक्सपोजर होता है बड़े बड़े बिजनेस का। जो टाइम इन्वॉल्व है वो टाइम कंपैरेटिवली बहुत कम इन्वॉल्व है, लेकिन इसमें सब लोग के मन में एक बात होती है। अच्छा मुझे बताइए, ये कोर्सेज जब आप सुनते हो कॉमर्स के, सीए, सीएस, सीडब्ल्यू है, बोले अच्छा तो सब कुछ है लेकिन डर लगता है, लगता है कुछ लोगों को? किस चीज़ से लगता है डर? बिल्कुल नहीं लगता किसी को। सीए, सीएस, सीडब्ल्यू है, ये कोर्सेज, सीए में किसी को डर नहीं लगता? किस चीज़ से डर लगता है? हाँ, क्या? सिलेबस से डर लगता है, और बोलिए। सिलेबस से डर लगता है, और हाँ, अटेम्प्ट,
किसी ने बोला अटेम्प्ट से डर लगता है। दोस्तों मैं आपके सामने स्टैट्स रखता हूँ, ये मुझे लगता है हमारे सोसाइटी में कुछ चीज़ों का नाम बहुत ज़्यादा हो जाता है, 1%, 2%, 3%, और ये पहले हुआ करता था। मैं आपको आपके सामने फैक्ट्स रखता हूँ कि आज मई 24 में 4.5 लाख बच्चे CA का एग्ज़ाम दे रहे, जो हाईएस्ट है रहने वाला है। स्टैट्स मैं आपको बताता हूँ, CA फाउंडेशन में आप लोगों को पता है दो एग्ज़ाम्स होती है अभी, यस नो, अब तीन हो रही है, अब तीन हो जाएगी, इंटर में भी कितनी हो जाएगी, तीन। आप मुझे बताइए कि CA कंप्लीट करना फास्ट होगा कि स्लो हो जाएगा, फास्ट होगा। अब CA में हर साल फाउंडेशन एग्जाम के थ्रू कितने बच्चे पास होते होंगे मुझे बताइए, कितने बच्चे, नहीं एब्सोल्यूट नंबर में एक अंदाजा, कितने बच्चे पास होते होंगे, 2 लाख बच्चे पास होते होंगे, ओके, और 2 लाख, ओके। मैं आपको बता दूं दोस्तों, दो अटेम्प्ट अभी तक जो होते थे उसमें अराउंड 50,000 बच्चे CA में एंट्री ले, मतलब पहला लेवल पास कर लेते, 50,000, 50,000 बच्चे, लगभग 2 लाख बच्चों में से, ठीक है, जो आपका 25% है, 25% बच्चे पहले अटेम्प्ट में पास होकर आगे बढ़ जाते। बैठे कितने थे, 2 लाख, पास कितने हुए, 25,000, ठीक है। नाउ दोस्तों, अब यही मैं अगर थोड़ा सा बोलूं, IIT में सीट्स कितनी होती है, IIT 15,000, और बच्चे कितने बैठते हैं, 12.5 लाख। आप मुझे बताइए पास का सक्सेस रेशियो कहाँ पे ज़्यादा आसान है, CA की IIT, विद ड्यू रिस्पेक्ट टू IIT, जैसे मैडम भी बता रहे थे, एक आपको ज़बरदस्त स्किल लगती है, एक बहुत स्किल नहीं बोलूँगा मैं, एक स्पीड बहुत ज़्यादा लगती है और एक बहुत ज़बरदस्त इंटेलेक्ट लगता है। ये भी मैं सारे IITs को बोल रहा हूँ, टॉप IITs की बात करूँगा तो 10,000 ही सीट्स है, उसमें भी अगर मनचाही फील्ड अगर आपको लेना है तो 5,000 ही है, और वो क्रैक करना एक ज़बरदस्त ब्रिलियंस लगता है दोस्तों। लेकिन CA में आपको एक चीज़ लगती है, डेडिकेशन, अगर वो आपके साथ में है तो आप ये 50,000 बच्चों में आगे बढ़ सकते हैं। अच्छा, सबको ऐसा लगता है सर फाउंडेशन में इतने पास होंगे आगे और कम हो जाएंगे, आगे कम हो जाएंगे, ये भी एक मिथ है दोस्तों। क्या मुझे बताइए एक अटेम्प्ट में बच्चा रुक जाता है क्या, फिर से अटेम्प्ट देता है? सपोज 100 बच्चे बैठे थे, 25 पास हुए, कितने बचे, कितने बचे, 75, अगली बार उसमें से और कितने पास होंगे, 25%, अगली बार उसमें से जो बचेंगे उसमें से कितने पास होंगे, 25%। हमारा एनालिसिस ये बोलता है बच्चा फिर से खुद को इंप्रूव करता है और अल्टीमेटली पासिंग परसेंटेज, 100 बच्चे अगर कोशिश करते हैं तो लगभग 50-60% बच्चे अपना CA कंप्लीट कर लेते, करेक्ट, 50-60। तो जो आप लोगों के मन में जो मिथ होता है कि बच्चे पास नहीं होते, ये इतना सही मिथ नहीं है। और बताओ दोस्तों, 2047 में कितने CAs की डिमांड रहने वाली है, कुछ आइडिया, 30 लाख, 2047, प्रेसिडेंट ऑफ ICAI ने बोला है 30 लाख चार्टर्ड अकाउंटेंट्स, अभी कितने हैं, 4 लाख। तो दोस्तों अपॉर्चुनिटीज बहुत ज्यादा अच्छी है, टाइम जो इन्वॉल्व है कंपैरेटिवली कम है, अब मल्टीपल अटेम्प्ट्स आ गए हैं तो समय और कम लगता है। और एक बहुत इंपॉर्टेंट चीज, ये खास करके इंडिया में कॉस्ट, FTC था, F फॉर फ्यूचर, T फॉर टाइम, C इज फॉर कॉस्ट। आज मैं जानता हूँ हर परिवार अपने बच्चे को बेस्ट से बेस्ट देना चाहता है, लेकिन एजुकेशन के साथ में कॉस्ट आता है, ठीक है। मैं मुझे बहुत अच्छा लगता है कि मैंने जब एजुकेशन में एंटर किया तो मेरे परिवार पे प्रेशर नहीं आया, क्योंकि ये कोर्सेस बहुत ज़्यादा पैसा डिमांड नहीं करते हैं। आपके इंजीनियरिंग की पहले साल की जो फीस है उसका आधा करिए, वो आधे में आपका पूरा एजुकेशन कंप्लीट हो जाता है। पहले साल की सिर्फ ट्यूशन फी बोल रहा हूँ, ट्यूशन फी लीजिए, उसका आधा करिए, उसमें आपका पूरा ये कोर्स कंप्लीट हो जाता है। आपके परिवार पे प्रेशर नहीं आता किसी भी तरीके कॉस्ट का, और फर्क पड़ आज के डेट में डेफिनेटली परिवार सोचता है कि भाई एजुकेशन में कितना पैसा हम खर्च कर सकते हैं, कितना प्रेशर हम ले सकते हैं। और दोस्तों जैसे मैं आपको बता चूंगा, मैंने CFA भी क्लियर किया है US का, मैं बोलूँगा कि आज के डेट में किंग ऑफ द कोर्स CA है, साथ में CS है, आपका CA में भी है, कॉस्टिंग का भी है, ये कोर्सेस बहुत ज़्यादा बच्चे प्रेफर करते हैं।
और ये कोर्सेज इतने पावरफुल है कि इसके बेसिस पे आप बाकी कोर्सेज के लिए तैयार हो जाते। मैं ये जानता हूँ सबका प्लान बी होना चाहिए, ठीक है, प्लान बी सबका होना चाहिए कि भाई सीए में, चलो सर आप बता रहे हैं कि बहुत अच्छा पासिंग है, सब कुछ बहुत बढ़िया, 1% अगर चांस है कि मेरा सीए कंप्लीट नहीं हो तो क्या। इस कोर्स की जो ताकत है, हम आर्टिकलशिप जब करते तो बिजनेस सीधा ओनर से हम लोग मिलते हैं। मेरे चाचा जी, उनका सीए कंप्लीट नहीं हुआ लेकिन आज इतना बड़ा बिजनेस है कि वो 10 CA रख सकते हैं। उन्होंने अपने आर्टिकलशिप में बिजनेस सीख लिया कि बिजनेस कैसे होता है, कैसे चलता है। उनकी बेटी है, दो एक बार अटेम्प्ट दिया नहीं जमा, आज उसने टॉप MBA कॉलेज से MBA कर लिया। बोले CA की पढ़ाई इतनी सॉलिड थी, इतनी ताकतवर थी कि मैंने अपना MBA का करियर उसके बेसिस पे बना लिया। मैंने, मैं आपको बता दूँ, CFA का मैंने पूरा क्लियर किया, CA की जो मैंने तैयारी की थी उसके बेसिस पे मैंने मेरे CFA की एग्जाम्स क्लियर कर लिए। तो अगर आप इतनी पावरफुल चीज़ एक बार करते हो तो बाकी कोर्सेस करने में आसानी हो जाती है। अगर आपका प्लान भी, मैं आपको बता रहा हूँ, अगर कभी ऐसा हुआ कि कुछ प्रेशर आया, कोई भी रीज़न हुआ, आप यही नॉलेज लेकर थोड़ी सी तैयारी और ऐड करके आप UK का ACCA कर सकते हो इंडिया में बैठकर। ये सब कोर्सेज की और एक ब्यूटी है दोस्तों, लातूर से करोगे तो भी आपका लेवल वही होगा, दिल्ली से करोगे तो भी लेवल वही होगा, मुंबई से करोगे तो भी वही लेवल होगा। वंस यू आर अ चार्टर्ड अकाउंटेंट, यू आर अ चार्टर्ड अकाउंटेंट, ऐसा नहीं बोल सकते कोई कम है कोई ज्यादा है। सेम अगर मैं ACCA की बात करूं, इंडिया में बैठ करके आप UK का ACCA कर सकते हो, इंडिया में बैठ करके आप US का CPA कर सकते हो इसी नॉलेज के बेसिस पे। ऐसे बहुत सारे कोर्सेस हैं लेकिन बेस एक ही है, करेक्ट। तो मुझे लगता है कि अगर ये तीन चीज़ों पे अगर आप ध्यान देंगे तो आप आपके करियर का एक बेहतरीन, एक बहुत अच्छा डिसीजन ले पाएंगे। और सबसे इम्पॉर्टेंट मैं समझता हूँ कि इंटरेस्ट किस में है। मुझे ऐसा लगता है, मैं 10 बच्चे होते होंगे उसमें से 5 को पता होता है, शायद चार को ही पता होता है मेरा इंटरेस्ट किस में, 6 को पता नहीं होता इंटरेस्ट किस में है। मैंने बोला कि भाई फ्यूचर जिसमें अच्छा होगा बता दो, इंटरेस्ट में ले लूँगा। ऐसे काफ़ी सारे होते हैं दोस्तों। आपका इंटरेस्ट भी एक बहुत इंपॉर्टेंट फैक्टर है। और राजीव राजन सर आपको ज़रूर समझाएंगे अभी कि कैसे अपने इंटरेस्ट को और समझना, और कैसे अपने इंटरेस्ट FTC के साथ साथ में एक इंटरेस्ट भी एक बहुत इंपॉर्टेंट चीज़ है। तो इन सब चीज़ों को ध्यान में रखकर आप आपका बहुत अच्छा, बहुत प्यारा करियर डेवलप कर सकते हैं, उसको चुन सकते हैं। हमारे साथ उज्जवल सर है और ही इज़ मैं बोलूँगा विजनरी है। इंजीनियरिंग भी की उन्होंने, मास्टर्स भी किया उन्होंने, US से PhD भी किया। और बड़ी खुशी होती है कि आज हम लोग जब मैनेजमेंट में बच्चों के फ्यूचर के बारे में सोचते हैं तो उनका विजन रहता है कि बच्चों को क्या चीज़ें प्रोवाइड करनी चाहिए, कैसे उनके फ्यूचर को और बेहतर करना चाहिए। तो मैं चाहूँगा कि उज्जवल सर भी अपना नॉलेज, अपना एक्सपीरियंस शेयर करें, और आप लोगों के मन में कोई सवाल होंगे इससे रिलेटेड तो आप ज़रूर पूछें, ठीक है। हेलो पेरेंट्स, मित्र आणि मैत्रिणींनो, मी ट्राय करत आहे मराठीत बोलायचं कारण की मला थोडीफार मराठी येते आणि मी ऐकलं आहे लातूरमध्ये सगळं काही मार्गदर्शन पण जे आहे, आम्ही गायडन्स म्हणतो, इथे मार्गदर्शन दिलेलं आहे। तर मला असं वाटते की मी मराठीत बोलेल तर कदाचित मी जास्त कनेक्ट होऊ शकणार तुमच्यासोबत। तर आता मी सरां, कारण मी सरांना ओळखतो, सरांची जर्नी मला माहिती आहे, तर मला माहिती काय काय गोष्ट आहे जे तुम्ही इन्स्पायर होणार। खूप जण असं वाटतं की जर 10वीत कमी मार्क आले, 12थमध्ये कमी मार्क आले तर आपण पुढं कसं करू, फ्युचर आपलं कसं राहणार। तर कारण सरांची जर्नी मी बघितलेली आहे, ऐकलेली आहे, तर त्याच्यानी म्हणजे यू डोंट हॅव टू फील सॅड, डिसअपॉइंटेड जर तुम्हाला कधी कमी मार्क आले असेल तर। मी सरांना म्हणा की तुम्ही गाईड करा तुमचे अनुभवांनी की कसं जर कमी मार्क आले जरी असले तर किती आपण पुढे जाऊ शकतो। खरं तर मला दयानंद कॉलेज आणि जे ट्रेजरर आहे संजय, माननीय संजयजी बोरा, त्यांना पण थोडंफार जेव्हा माझ्याबद्दल माहीत पडलं की मी एक इंजिनियर आहे आणि आता एक ऑनलाईन एज्युकेशन कंपनीमध्ये एक मॅनेजिंग पोझिशन मी प्ले करत आहे, मॅनेजिंग डायरेक्टर आहे मी व्ही स्मार्ट अकॅडमी, हे ऑनलाईन एज्युकेशन जे CA CS CMA हा जो कोर्स ते शिकवतात। आणि मी हे म्हणणार की इंडियामध्ये
ऑनलाइन एज्युकेशन मध्ये व्ही स्मार्ट अकॅडमी ही सगळ्यात टॉप रँकिंग अकॅडमी आहे. सगळ्यात जास्त मुलं तिथे शिकतात. तर ही उत्सुकता सगळ्यांनाच होती, सरांना पण होती, आणि जो इथे माझ्यासोबत जो स्टाफ मला भेटला होता त्यांनी पण मला हे सांगितलं की सर आम्हाला पण ऐकायचं आहे की इंजिनिअरिंगमध्ये जनरली जो ड्रीम जॉब होता है, जो ड्रीम जॉब जो असतो इंजिनिअरिंगचा जो उच्चांक असतो तो तुम्ही तिथे ऑलरेडी पार केलेला आहे. तुम्ही PhD केली, PhD इन इंजिनिअरिंग केली, आणि ते पण अमेरिकेवरून केली. मग आता असं काय की तुम्ही जे आहे परत इंडियामध्ये आलात आणि इंडियामध्ये कॉमर्स फील्डमध्ये काम करत आहात. तर मित्रहो, मी तुम्हाला सांगणार की आपण आता करिअर अपॉर्च्युनिटीज कोणत्याही फील्डमध्ये किती आहेत, आणि हे सगळं आपण जनरली 10वीनंतर जो आहे हा प्रश्न सगळ्यात मोठा येतो. पण मला असं वाटते की करिअर अपॉर्च्युनिटीपेक्षा क्वालिटी ऑफ अपॉर्च्युनिटी हे फार महत्त्वाचं आहे. की आता जसं अमोल सरांनी सांगितलं, रवी सरांनी सांगितलं, आता येणारे जे मार्गदर्शक आहेत ते पण तुम्हाला अपॉर्च्युनिटी इन कॉमर्स याच्याबद्दल नक्कीच काही ना काही सांगणार, त्यांचे एक्सपिरियन्स शेअर करणार. आणि आता तर मी एक्साइटेड पण आहे संजय सरांचा पण एक्सपिरियन्स, ज्यांनी MBBS किंवा जे MBBSच केलेलं आहे सर तुम्ही, MBBS केल्यानंतर त्यांनी पण जे सिव्हिल सर्व्हिस कमिशनर ऑफ IRS याच्यामध्ये जे काम केलेलं आहे आणि ते जे काम करत आहेत, तर त्यांनी पण ही फील्ड, हा जो रॅडिकल शिफ्ट आला हा कशामुळे आला आहे हे पण मला ऐकायला उत्सुकता राहील सर. तर मी माझी जर गोष्ट करू इथे तर क्वालिटी ऑफ अपॉर्च्युनिटी, क्वालिटीची जी संधीची क्वालिटी आहे ती महत्त्वाची आहे याच्यापेक्षा की आपल्याकडे किती क्वालिटीज, म्हणजे एखादी अपॉर्च्युनिटी करिअर अपॉर्च्युनिटी ही किती आहे त्याच्यापेक्षा त्याची क्वालिटी काय आहे. तर मी माझा एक्सपिरियन्स सांगितला तर ऑफकोर्स मी पण एक साधारण घरातून आलेला एक ॲव्हरेज स्टुडंट ज्याला 10वीमध्ये 60%, ठीक आहे, 60% ज्याला 10वीमध्ये होते, आणि पण घरामध्ये हेच होतं की त्यांनी इंजिनिअरिंग करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांनी 11वी 12वी सायन्स करायला पाहिजे आणि इंजिनिअरिंग करायला पाहिजे. आणि मी पण तेच निवडलं कारण की मला मॅथ्स आणि फिजिक्स आवडायचं, कारण की तोपर्यंत मला कॉमर्सबद्दल काहीच माहिती नव्हतं 10वीपर्यंत, कारण की ते सब्जेक्टच नव्हते. मग त्याच्यामुळे मी 10वी 11वी 12वी सायन्समध्ये केलं आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंग केलं. इंजिनिअरिंग करताना जेव्हा मी शेवटच्या वर्षाला होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं, जे सिनियर्स होते त्यांच्याकडून लक्षात आलं की फक्त इंजिनिअरिंग डिग्री केल्याने मला जॉब भेटणार नाही. हा कारण की ऑफकोर्स मी IIT नव्हतो, ऑफकोर्स मी कोणत्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये नव्हतो, पण मी एक चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये होतो. पण तरी पण इंजिनिअरिंगनंतर आयदर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन करावंच लागेल, 2 वर्षाचं मास्टर्स करावंच लागेल, किंवा तुम्हाला MBA किंवा जे महाराष्ट्रात MPSC किंवा तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेस UPSC बँक PO याची तयारी करतात. तर माझं जेव्हा शेवटचं वर्ष होतं तेव्हा मला आता मी काय करायचा हा फार मोठा प्रश्न होता. तर नंतर जे माझ्यासोबत मित्र होते आणि जे 1-2 माझ्या क्लासमधले टॉपर होते त्यांनी सांगितलं की मास्टर्स करू शकतो इंजिनिअरिंगमध्ये, पण ते करण्यासाठी परत एक एंट्रन्स, चांगलं कॉलेज भेटण्यासाठी मास्टर्समध्ये, मग त्याची तयारी, मग त्याच्यानंतर मास्टर्स ऑफ इंजिनिअरिंग फ्रॉम कोयमतूर. आणि मास्टर्स ऑफ इंजिनिअरिंग करताना नक्कीच मास्टर्स ऑफ इंजिनिअरिंग केल्यानंतर जॉब अपॉर्च्युनिटी भरपूर होत्या आणि जॉब पण मिळालं. पण जे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे की मनासारखं जॉब हे मास्टर्स ऑफ इंजिनिअरिंग केल्यानंतरही नाही मिळालं. त्याला मी म्हणतो की क्वालिटी ऑफ अपॉर्च्युनिटी, की तुम्ही मास्टर्स पण केलं जॉब मिळवण्यासाठी पण तुम्हाला तिथे पण सॅटिस्फॅक्शन नाही आहे. जी पोझिशन तुम्हाला पाहिजे आहे एक मास्टर ऑफ इंजिनिअरिंग केल्यानंतर
ते नव्हती. मग माझा एक मित्र हा US मध्ये होता, अमेरिकेत होता. त्यांनी मला खूप काही सांगितलं की जर अमेरिकेमध्ये जर मास्टर्स केलं किंवा PhD केली तर खूप जास्त चांगला जॉब, ड्रीम जॉब तुम्हाला मिळेल, पॅकेज खूप चांगला राहील, ह्या सगळं काही तिथे होतं. तर पण त्याच्यासाठी GRE TOEFL हे एक नावाचं अजून काहीतरी असतं, म्हणजे तुम्हाला चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये जाण्यासाठी GRE TOEFL हे द्यावं लागतं. तुमचे जे स्किल्स आहेत, तुमची जी इंग्लिश आहे असायला पाहिजे, हे सगळं काही होतं. आणि हे सगळं ऐकून मी घाबरलो की माझी इंग्लिश चांगली नव्हती आणि एक ॲव्हरेज कॉलेजमधून आल्यानंतर हे करणं याच्यासाठी एक धाडस लागतं. आणि नक्कीच जर तुम्ही जर मोठे स्वप्न बघाल आणि तुमचं जर तुम्ही मोठा विचार कराल आणि त्याच्यानंतर तुमच्यामध्ये जर धाडस आहे ते करण्याचं, तर सगळ्या परिस्थिती जुळून येतात आणि तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी करायला भाग पण पाडतात. तसंच काही माझ्यासोबत पण झालं. मी माझं जेव्हा PhD करत होतो त्याच्यासाठी मी GRE पण केलं, TOEFL पण केलं आणि वन ऑफ द टॉप इन्स्टिट्यूट वॉटर रिसर्च, जे आमची वॉटर रिसर्च लॅब, तिथे लॅबमध्ये लॅबला जास्त महत्त्व असतं कॉलेजपेक्षाही की कुठे तुमचं चांगलं रिसर्च होतं. तर मी तिथे तिथून माझं PhD पण झालं. तर मला हे म्हणायचं आहे मित्रांनो की एकतर तुम्ही विचार करताना जेव्हा तुम्ही हे निवड करत आहे तुमच्या करिअरची, तर सगळ्यात पहिले मोठं स्वप्न बघा, मोठा विचार ठेवा आणि त्याला करण्याचा धाडस ठेवा. तरच तुम्ही जे हे जे लिहिलेलं आहे ना PhD इन इंजिनिअरिंग फ्रॉम USA, तसं काहीतरी करण्यामध्ये तुम्हाला पण मजा येईल आणि ते करिअर ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला पण मिळेल. पण याच्यासोबतसोबत जर मी तुम्हाला सांगू तर माझा एक्सपिरियन्स हा इंजिनिअरिंगमध्ये पण राहिलेला आहे आणि जसं मी म्हटलं की आज मी जे काम करत आहे ते मॅनेजमेंटमध्ये काम करत आहे, एका कॉमर्स फील्डमध्ये काम करत आहे. PhD केल्यानंतर जेव्हा मी भारतामध्ये, मला एक मॅनेजमेंटची ऑपॉर्च्युनिटी मिळाली, मी जेव्हा इथे येऊन मॅनेजमेंटचा रोल प्ले करत होतो तेव्हा 2014 मी परत आलो इंडियामध्ये आणि ऑनलाईन एज्युकेशन हा तेव्हा एक महत्त्वाचा विषय होता CA मध्ये आणि मी त्याच्यामध्ये बिझनेस डेव्हलपमेंटपासून तर मॅनेजमेंटपर्यंत या कामात होतो. मी तुम्हाला खरं सांगू तर कोणत्याही मॅनेजमेंटमध्ये सगळ्यात पहिला जो विषय असतो तो असतो फायनान्स, अकाउंटिंग, बजेटिंग, ह्या सगळ्या गोष्टी. कोणताही तुम्ही बिझनेस घ्या त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि याच्यावरच सगळं काही तुमचं ठरलेलं असतं की तुम्ही काय करणार आहात, तुम्ही कशी स्ट्रॅटेजी करणार आहात बिझनेसमध्ये, ह्या सगळ्या काही गोष्टींचा विषय असतो तिथे. मी हे बघितलं की जे 10 वर्षांमध्ये आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये खूप सारे CA बनलेत, खूप सारे CA बनल्यानंतर मी हे बघितलं की जे 22 किंवा 23 वर्षांचे जे CA जे झालेले आहेत मुलं, त्यांचा जो पॅकेज होता तो पॅकेज मला गाठायला 35 वर्ष लागले. म्हणजे तुम्ही हे बघा की क्वालिटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी काय आहे, की आता ऑपॉर्च्युनिटी ही कोणत्याही फील्डमध्ये, आता सांगितलं की गव्हर्नमेंट पण खूप जास्त प्रमोटिव्ह आहे, डेव्हलपमेंट होत आहे, इकॉनॉमी पण वाढत आहे, आपण 5th जगामध्ये 5व्या नंबरवर आहे इकॉनॉमीच्या इंडेक्समध्ये आणि आपण येणाऱ्या काही वर्षांमध्ये 3rd नंबरवर पण राहू. 3rd नंबरवर म्हणजे काय, अमेरिका, चायना आणि इंडिया. आता आपल्या पुढे 2 कोणत्या कंट्रीज आहेत, जापान आणि जर्मनी. तर ऑपॉर्च्युनिटी खूप आहे, तुम्हाला हे ठरवायचं आहे की त्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये तुम्हाला ती क्वालिटी ऑपॉर्च्युनिटी कोणती वाटत आहे, हे शोधणं महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला हा पण एक्सपिरियन्स सांगतो की जेव्हा मी CA सोबत काम करायला लागलो, माझ्या कंपनीमध्ये पण खूप CA आहेत आणि ऑफकोर्स CA बद्दलचं जे तुम्हाला माहिती मिळाली आहे, CA आहे, फायनान्स सर्व्हिसेस आहे, खूप सेक्टर आहेत, त्याच्यानंतर
डेटा ॲनालिस्ट, डेटा सायन्स ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यांमध्ये हे फायनान्सचे नंबर चंक होतात. तुम्हाला हेच बघितलं जातं की तुमचा बिझनेस कसा ग्रो होईल. तुम्हाला फायनान्सची समज असणे हा फार मोठा विषय येतो. जेव्हा मी यू एस एमध्ये माझी डिग्री केली आणि तिथे जी वर्ल्डमधली पहिल्या 5 कंपनीमध्ये जी येते सिमेंट इंडस्ट्री, त्याच्यामध्ये मी जेव्हा जॉब करत होतो तर तेव्हा पण तिथे 2-3 वर्ष केल्या जॉब केल्यानंतर हेच लक्षात आलं की जर तिथे पण मला कोणती हायर पोझिशन गाठायची असेल तर मला मॅनेजमेंटमध्ये जावं लागेल. मला फायनान्सची अंडरस्टँडिंग असणे फार महत्त्वाचं आहे आणि तोच काहीतरी एक्सपिरियन्स मी आज इथे मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून व्ही स्मार्टमध्ये पण प्ले करत आहे. मित्रहो, मी तुम्हाला हेच सांगणार की आता रिसेंटली मी एक उदाहरण देत आहे की तुम्हाला पॉवर ऑफ फायनान्स किंवा पॉवर ऑफ फायनान्समध्ये जे लोक काम करतात त्यांचं पॉवर समजणार. की ते जसं मी तुम्हाला सांगितलं की माझा एक मित्र आहे, त्याची एक आय टी कंपनी आहे आणि त्या आय टी कंपनीसाठी त्यांनी 600 कोटी रुपये हे फॉरेन इन्व्हेस्टमेंट घेतली, 600 कोटी. आणि ह्या डीलला क्रॅक करणारा एक 26 वर्षाची फायनान्स प्रोफेशनलमधली मुलगी होती. आणि म्हणजे ऑफकोर्स ती सी एच होती, पण सी एच्या सोबत सोबत तिने फॉरेन इन्व्हेस्टमेंटमध्ये पण आपली अंडरस्टँडिंग डेव्हलप केली होती. तर 600 कोटीचं जे डीलिंग आहे ते एक 26 वर्षाची मुलगी ती त्या आय टी इंडस्ट्रीसाठी करत होती. तर द अपॉर्च्युनिटी, द क्वालिटी ऑफ अपॉर्च्युनिटी म्हणजे की तुम्ही लवकरात लवकर तुमचं एज्युकेशन झालं तर तुम्ही कसे सेटल व्हाल, तुम्ही लवकरात लवकर तुमची फायनान्शियल सिक्युरिटी तुमच्या आयुष्यात कशी बनवाल आणि तुम्ही लवकरात लवकर कसे रिटायर व्हाल. ही फायनान्शियल सिक्युरिटीसाठी तुम्हाला क्वालिटी ऑफ अपॉर्च्युनिटी बघणे महत्त्वाचं आहे. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं की एक मोठं स्वप्न बघा, मोठा धाडस करा आणि त्याला तुम्ही त्याच्या मागे लागा. तर तुम्हाला जो पण क्षेत्रामध्ये जायचं आहे, आयदर ते इंजिनिअरिंग असो, आयदर तो कॉमर्स असो किंवा आयदर तो आर्ट असो, पण त्याच्यामध्ये पण जेही तुम्हाला करायचं असेल ते तुम्ही टॉप नॉचचं विचार करा. माझा एक्सपिरियन्स आहे की मी जो इंजिनिअरिंग केलं त्याच्यापेक्षा मी फायनान्सवाल्यांना रेट जास्त करतो. जर इंजिनिअरिंग हा हायवे आहे तर कॉमर्स आजच्या टाईममध्ये हा एक्सप्रेस हायवे आहे. तर जसं मी तुम्हाला आय टीचं सांगितलं तसंच एक उदाहरण मी तुम्हाला हे देतो आहे आणि हे बोलून मी माझा एक्सपिरियन्स संपवतो की याच्यामध्ये की एक जो क्रेडिट कार्ड कंपनी आहे अमेरिकन एक्सप्रेस, अमेरिकेतली सगळ्यात मोठी कंपनी आहे. ते पण आपलं कारण की इंडियामध्ये आता यंग टॅलेंट खूप जास्त आहे. इंडिया इज अ यूथ कंट्री आणि एव्हरी वन वॉन्ट्स टू शिफ्ट देअर सर्व्हिसेस टू इंडिया आणि जिथे क्वालिफिकेशन पण जास्त आहे इंडियामध्ये ॲज कम्पेअर्ड टू फॉरेन कंट्रीज. फॉरेन कंट्रीमध्ये फक्त लोक बॅचलर्स करतात, इथे मास्टर्स करतात बिकॉज ऑफ द कॉम्पिटिशन. तर ती पण कंपनी आपलं 2030मध्ये 60-70% बिझनेस इंडियामध्ये रूट करणार आहेत. तर अपॉर्च्युनिटीज फायनान्समध्ये खूप आहेत. आता तुम्हाला बघायचं आहे की तुम्हाला इंजिनिअरिंगमध्ये खरोखर इंटरेस्ट आहे की कॉमर्समध्ये खरोखर इंटरेस्ट आहे. आणि जसं की आता आमच्यासोबत जे डॉक्टर राजीव सर आहेत ते पण तुम्हाला सांगतील की आपला इंटरेस्ट कसं फाईंड करायचं, की हाऊ टू फाईंड अवर इंटरेस्ट. पण जर तुम्ही ओपन असाल तर तुम्ही नक्कीच क्वालिटी ऑफ अपॉर्च्युनिटी याच्यावर जास्त भर द्या रॅदर दॅन किती अपॉर्च्युनिटी आहे याच्यावर. हे बोलून मी माझा अनुभव संपवतो कारण की आपल्याकडे टाईमचं कमी आहे. तर सरांना विनंती की त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावे.
ओके, गुड आफ्टरनून. पता है टाइम थोड़ा सा लेट हो रहा है. सो सबसे पहले मैं दयानंद कॉलेज का धन्यवाद करना चाहता हूँ कि एक हमें मौका मिला आप लोगों से कनेक्ट होने का. आप सभी से एक सवाल है, कितने लोग फिजिकली यहाँ हैं, मेंटली कहीं और हैं? शरीर से तो यहाँ बैठे हैं लेकिन दिमाग से कहीं और चल रहा है. थोड़ा थोड़ा, ओके, ग्रेट. साइकोलॉजिस्ट सुनते ही मन में क्या ख्याल आता है? मनोवैज्ञानिक, देखो आज जो जवाब देगा ना उसके लिए हम, मेरे पास कुछ स्पेशल ऑफर हैं. यस, पागलों का डॉक्टर. ओके, और कुछ? देखो ये पार्टिसिपेटरी वाला रहेगा कि हम दोनों मिलकर के इस चीज़ को आगे बढ़ाएंगे. अगर मैं बोल के चला जाऊंगा तो जैसे शुरू के सेशन में बोला गया कि चलो लेक्चर था एसी में बैठे थे फिर बाहर जाके भूल जाएंगे, वो पर्पस हमारा सॉल्व नहीं होने वाला है. तो ये दोनों तरफ से रहेगा. तो जिस बच्चे का ज़्यादा रिस्पॉन्स आएगा ना उसके लिए मेरी कंपनी की तरफ से स्पेशल ऑफर है फॉर देयर करियर सिलेक्शन, देयर मेंटल माइंड मैपिंग प्रोग्राम के लिए. और साइड में क्यूआर कोड दिख रहे हैं ना, इस साइड में, आपके राइट साइड में, उसी पर्पज से लगाए गए हैं. कनेक्ट हो गया? सो हम बात कर रहे हैं स्टूडेंट्स करियर गाइडेंस एंड काउंसलिंग का. तो एक छोटा सा वीडियो है, ठीक है? वीडियो हम लोग देखते हैं फिर खुद से सवाल करते हैं. 1978. मेरा जन्म 5:15 पे हुआ और 5:16 पर अब्बा ने कहा मेरा बेटा इंजीनियर बनेगा. फरहान कुरैशी, बीटेक इंजीनियर. एंड माय फेट वाज सील्ड. मैं क्या बनना चाहता था साले किसी ने पूछा तक नहीं. ओके, सो दयानंद कॉलेज का भी गेट ऐसा ही है कुछ, बाहर से हम बैग लेकर के आते हैं. बट थोड़ा इसको रिवाइंड करते हैं, इसके पहले वाला. पेरेंट्स भी है यहाँ पे. सो पेरेंट्स दिल पे हाथ रख के पूछ, अपने पूछना, ऐसा किया था क्या आपने? बच्चे बताएंगे, ऐसा ही हुआ है कि पेरेंट्स ने बोल दिया करना है? चलो ठीक है, इसको हम थोड़ा आगे देखेंगे कैसे वो चीज़ों को हम और प्रूव कर सकते हैं कि चीज़ें कैसे जाएंगी. ओके, अभी दो सवाल हैं हमारे पास में, बाई चांस और बाई चॉइस. इसको मैं अगर एक लेमैन की लैंग्वेज में बोलूं तो एक है अरेंज मैरिज, एक है लव मैरिज. ठीक है, बाई चांस और बाई चॉइस. हाँ, चांस कुछ ऑप्शन नहीं था, चलो कर लेते हैं. ठीक है, काइंड ऑफ अरेंज मैरिज, माँ बाप ने सेलेक्ट कर लिया, करना ही करना है. दूसरा लव मैरिज, बाय चॉइस मैंने चूज किया है. दोनों में खतरा है ना? खतरा दोनों में है. बाय चॉइस में गए तो माँ बाप बोल देंगे तेरी चॉइस थी, तुम जानो. और बाय चांस है तो हम दूसरे के सर पे फोड़ सकते हैं, उसमें भी रिस्क है. शुरू में जो बताया गया था प्रेशर एक फील आएगा आपको, तो हम जैसे साइकोलॉजिस्ट जो प्रोफेशनल्स होते हैं वो उस प्रेशर को कम कैसे किया जाए, कैसे करियर को अचीव किया जाए, उस चीज़ पे हम लोग काम करते हैं. आप कुछ भी प्रोफेशन सेलेक्ट करो बट उसके अंदर जो कंपोनेंट आने वाले हैं, आपको जो चैलेंज देने वाले हैं उसको कैसे डील करना है, इस पर हम बात ट्रेनिंग्स देते हैं. एक और वीडियो है. क्या ख्याल है, पसंद आएगा उसे? इतना महंगा वाला खरीदने की क्या जरूरत थी? आज साहबजादे को नौकरी मिल रही है, अब तो सर उठाकर फख्र से घूमने के दिन आ रहे हैं और तुम कंजूसी कर रही हो. हैं? अरे फरहान, फरहान आज तुम्हारा इंटरव्यू था ना? मैंने क्या, मैं इंजीनियर नहीं बनना चाहता अब्बा. वो शैतान रैंचो अब भी तुम्हारे दिमाग से खेल रहा है? मुझे नहीं समझ आती इंजीनियरिंग, बन भी गया ना तो बहुत खराब इंजीनियर बनूंगा अब्बा.
राजू बहुत सिंपल सी बात कहता है, जो काम में मजा है उसे अपना प्रोफेशन बनाओ, फिर काम काम नहीं खेल लगेगा। अरे कमाओगे कितना उस जंगल में? अब स्टाइपेंड ज्यादा नहीं है लेकिन सीखने को बहुत कुछ मिलेगा। 5 साल बाद जब अपने दोस्तों को गाड़ी खरीदते अपना घर बनाते देखोगे तो अपने आप को कोसोगे। इंजीनियर बनके फ्रस्ट्रेट हो जाऊंगा, फिर जिंदगी भर आपको कोसूंगा। बेहतर यही ना कि मैं अपने आप को कोसूंगा। अरे हंसेंगे लोग, कहेंगे कि फाइनल ईयर में आके छोड़ दिया। वो अपने कपूर साहब कह रहे थे कि खुशकिस्मत हो कि तुम्हारा बेटा आईसीई में पढ़ता है, वो क्या सोचेंगे? कपूर साहब ने मेरे कमरे में एसी नहीं लगवाया था, मुझे आराम से सुलाकर वो खुद गर्मी में नहीं सोए थे। अपने कंधे पर बैठाकर कपूर साहब मुझे जुमे घुमाने नहीं लेके गए थे। वो सब आपने किया था अब्बा, आप क्या सोचेंगे फर्क पड़ता है? कपूर साहब क्या सोचेंगे इससे मुझे कोई फर्क नहीं पड़ता। अरे मुझे तो उनका पहला नाम तक नहीं पता। फिल्म देख कर आए हो, ड्रामा कर रहे हो? बस भी कीजिए, परेशान है बेचारा, खुदा ना करे राजू जैसे कुछ कर बैठे तो। फिर तो डिस्कशन ही खत्म हो गई ना। कुछ मत कहो साहबजादे से वरना छत से कूद पड़ेंगे। नहीं अब्बा, मैं सुसाइड नहीं करूंगा, आई प्रॉमिस। वो जो रांचो ना जिसे आप शैतान कहते, उसने जबरदस्ती इसमें आपका और अम्मी का फोटो डलवाया। कहने लगा कि प्रॉमिस कर जब भी ऐसे स्टूपिड ख्याल आएंगे तो ये फोटो को देखने को सोचना कि इस स्माइल का क्या होगा जब ये तुम्हारी उधड़ी हुई बॉडी देखेंगे। तो मैं आपको कन्विंस करना चाहता हूं पर ये सुसाइड की तलवार आपके सर पर लटका कर रही। क्या होगा घर में फोटोग्राफर बन गया तो कम पैसे कमाऊंगा ना, घर छोटा होगा, गाड़ी छोटी होगी, और अब मैं खुश रहूंगा। आई विल बी रियली हैप्पी। आपके लिए जो भी करूंगा दिल से करूंगा। आज तक मैंने आपकी हर बात सुनी है, आज बस एक बार मुझे अपने दिल की बात सुनने दीजिए ना प्लीज। अब जाइए मत ना प्लीज। इसे वापस कर देना बेटे, तुम्हारा वो प्रोफेशनल कैमरा कितने का आएगा? लैपटॉप के अगेंस्ट आ जाएगा ना? अगर और पैसे लगे तो मांग लेना बेटा। ओके, इस वीडियो से 3-4 बातें हमें समझ में आती हैं। कोई बताएगा क्या समझ में आया वीडियो देखने के बाद? अभी मॉर्न पहले वाले सेशन में था ना, बॉयज़ का सेक्शन ज़्यादा क्राउड कर रहा था, वो ज़्यादा रिस्पांस दे रहा था, गर्ल्स का थोड़ा डाउन था, तो किधर से रिस्पांस आएगा? पहला क्या समझ में आया अपने को? करियर खुद की चॉइस का होना चाहिए। ओके, और घर वाले आखिर में मान जाते हैं, आपने लव मैरिज पे बात कर दी। ओके फाइन, थैंक यू। देखिए दो तीन चीज़ें हैं। एक तो जो लास्ट का सेगमेंट था, कन्विंस करना है आपको, प्रूव करना है अपने आप को। ऐसा नहीं कि जो लास्ट में बताया गया कि सुसाइड की तलवार लटका करके बात मनवाना अपना, वो नहीं करना है, कन्विंस करना है। कन्विंस करने के तरीके हैं, ट्रेनिंग्स हैं आपको किस तरह से। ऐसा नहीं कि जो भाई ने बोला वैसा नहीं, थ्रू द हेल्प ऑफ साइकोलॉजिस्ट, योर टीचर्स जो आपको प्रॉपर गाइड कर सकते हैं। ओके, अभी छुट्टियां आने वाली हैं, छुट्टियों कुछ फंक्शन में जाएंगे, छुट्टी में जाएंगे, प्लानिंग ढेर सारी हम लोग करते हैं ना। कहीं शादी का अटेंड करना हो एक दिन के फंक्शन के लिए, 1 घंटे के फंक्शन के लिए हम कितनी प्रिपरेशन करते हैं। मुंबई जाना है, गोवा जाना है, कहीं पे भी घूमने जाता, कितनी प्लानिंग हम लोग करते हैं कि हम ये कपड़े ले जाएंगे, ये दोस्त, ये फ्लाइट से जाएंगे, ट्रेन से जाएंगे, इतने दिन रुकेंगे, ये होटल होना चाहिए, ये खाना होना चाहिए, सब कुछ हम प्लान करते हैं। बट क्या हम अपने करियर के लिए इतना प्लान करते हैं क्या, सोचते हैं क्या? सीरियसली बताओ, 20 मिनट भी नहीं सोचते हैं।
एक पेरेंट्स मुस्कुरा रहे हैं यहाँ पे, आई थिंक कि वो ज़्यादा कनेक्ट कर पा रहे हैं इस चीज़ को कि हम लोग अपने करियर के लिए 20 मिनट भी नहीं सोचते, जो हमारी लाइफ में अभी के लाइफ से 50 प्लस 50 साल ज़्यादा तक हमारे साथ चलने वाला है उसके लिए हम 20 मिनट टाइम नहीं देते, और जो एक दिन का फंक्शन होता है उसके लिए हम कितने महीने से प्रिपरेशन करते हैं, साल भर से प्रिपरेशन करते हैं, अगले साल ये करेंगे, तो ये भी हमारे लिए क्वेश्चन रहा है। करियर क्या है एंड जॉब दो चीज़ें हैं। करियर इज काइंड ऑफ जर्नी, आपका एकेडमिक्स भी है उसमें, पढ़ाई लिखाई भी है, नौकरी भी है, जो आप अचीव करते हो वो चीज़ें भी हैं, और जॉब आपका जो हमें फिक्स कर दिया गया, कोई हमने पोस्ट ज्वाइन कर ली, उसके जो ड्यूटीज़ हैं रिस्पॉन्सिबिलिटीज़ हैं वो जॉब हो गई। आज हम बात कर रहे हैं करियर को लेकर के, मीन्स जर्नी, आज जिस चीज़ को लेकर आप डिसीजन लोगे वो पूरी लाइफ आपके साथ चलने वाली है। अगर आप CA बनते हो तो CA में जाओगे, कंप्यूटर साइंस का करते हो तो उस फील्ड में जाओ, तो आप जो डिसाइड करोगे वो जर्नी आपके पूरे गाइड करेगी पूरे लाइफ को। सेशन के 3-4 पैटर्न्स हैं जो हम देखते हैं। कितने लोग ऐसे हैं जो जिन्होंने देखा मेरा फ्रेंड CA कर रहा है या कॉमर्स में जा रहा है या साइंस में जा रहा है, मुझे वही करना चाहिए। हम एक क्राउड को फॉलो करते हैं जिधर लोग जा रहे हैं, जैसे मॉर्निंग अभी शुरू के सेशन में बताया गया था कि पहले किसका टाइम आया था, ग्रेजुअली MBA मल्टीनेशनल सरकारी जॉब वालों का आया, पहले एग्रीकल्चर था, फिर गवर्नमेंट जॉब, फिर मल्टीनेशनल कंपनी, तो ट्रेंड चलता रहता है, हम उसी की तरफ भागते रहते हैं। इस सेशन क्लास में हम देखेंगे क्या क्या ऑप्शंस अवेलेबल हैं। सेकंड आता है कि इन्फ्लुएंस्ड बाय द अदर्स, दूसरों से हम प्रभावित जल्दी हो जाते हैं। आज आपके कोई थोड़ा अच्छे वेल एस्टेब्लिश है, आप उसको देखते हो इन्फ्लुएंस होते, इम्प्रेस होते उससे, आप उसकी तरफ बनना चाहते हो। फेवरेट हीरो कौन है, एक्टर कौन है, एक्ट्रेस, यस, हम कहीं ना कहीं उससे हम इन्फ्लुएंस होते हैं कि हम उसकी तरह रहना शुरू करें, उसकी तरह से हम एक सोशल स्टेटस अचीव करें। इवन ऑनेस्टली मैं बता रहा हूँ कि जितने भी स्पीकर्स आए हैं ना, वो कहीं ना कहीं आपको इन्फ्लुएंस करेंगे, और आप सबकॉन्शियसली उस चीज़ को अपने बिहेवियर में अप्लाई करना चाहोगे, क्योंकि यू वॉन्ट टू बिकम अ सक्सेसफुल पर्सन, अपने लाइफ में सफल होना चाहते हो। फिर उसके बाद है सबसे इजी ऑप्शन क्या है हमारे लिए, अच्छे से नंबर आ जाएं, पढ़ाई भी नहीं करनी पड़े, अच्छी सी नौकरी भी लग जाए, शादी भी अच्छे से हो जाए, ऐसा करियर क्या हो सकता है, वो सबसे इजी टास्क हम देखते हैं, सबसे इजी, मेहनत से थोड़ा बचते हैं। पेरेंटल प्रेशर, जो इसके पहले वाला वीडियो देखा था ना आपने, फर्स्ट टू वीडियोस, पैदा हुआ और माँ बाप ने डिसाइड कर दिया, उसकी वजह से भी हम लोग आते हैं कहीं ना कहीं अपने करियर सिलेक्शन के लिए। फिर आता है पेरेंट्स ने जो डिसाइड किया उसके अगेंस्ट में जा करके डिसीजन लेना, मतलब बगावत करना। कितने लोग हैं जो पेरेंटल डिसीजन के अगेंस्ट में जा करके अपना करियर बनाया है, अभी स्टूडेंट की बात छोड़ दो, अभी हम लोगों की जो मैच्योर लोग हैं उनकी बात कर रहे हैं। यस, ऐसे बहुत सारे एग्जाम्पल मिलेंगे, पेरेंट्स ने बोला ये कर लो, बाद में उनको लगता है नहीं, आई एम नॉट फिट फॉर दैट, वो मेरे लिए सुटेबल नहीं लग रहा है, कंफर्टेबल नहीं हो रहा है, तो वो चेंज करते हैं, रिबेल करते हैं। पूरे करियर सिलेक्शन में क्या फैक्टर्स इन्फ्लुएंस करता है, जो अभी बात कर रहे थे, इंटरेस्ट कहाँ से डेवलप होता है, पूरे करियर को ये 10 डायमेंशंस हमारे स्टूडेंट लाइफ में स्पेशली इन्फ्लुएंस करते हैं और जो आपके करियर को पूरा सपोर्ट करते हैं। एडजस्टमेंट, नई जगह जाते हो एडजस्ट करने के लिए बहुत तकलीफ होती है, जैसे था ना कि लातूर के ही लेकर, लातूर में पढ़ रहे हैं ठीक है, लेकिन कहीं बाहर जाते हैं तो वो कैसे होगा, वो एडजस्टमेंट करना। अटेंशन, सेल्फ अवेयरनेस, आपको अपने बारे में कितना पता है, किसी को पता है अपने बारे में, अपनी 5 खूबियाँ या 5 कमियाँ। खूबियाँ तो फटफट अपने बारे में बता देंगे, कमियाँ दूसरों की हम फटफट बताएंगे, सामने वाला ऐसा है, पड़ोसी ऐसा है, ये 10 तरह की चीज़ें रहेंगी, बट खूबियाँ हमारी कितनी हैं वो हम बताना, अपने को आइडेंटिफाई करना होता है। स्टडी हैबिट कैसी है, ये जो स्टडी हैबिट, डिप्रेशन, एंग्जाइटी, स्ट्रेस,
स्लिप क्वालिटी, टाइम मैनेजमेंट एंड कोपिंग मैकेनिज्म, इसको सही से जानने के लिए यू हैव टू स्कैन दैट क्यूआर कोड। आपके पास वो क्यूआर कोड स्कैन करके आप रजिस्टर्ड कर दो, आपके पास कोड आएगा, आप टेस्ट दो, आपको अच्छे से पता चल जाएगा एग्जैक्टली आपका क्या स्टेटस है इन सब चीज़ों के लिए और आपके हैबिट्स कैसी हैं, स्टडी हैबिट्स जो आपको इन्फ्लुएंस करेंगी फ्यूचर के लिए, भविष्य के लिए। और ये टेस्ट आपके लोकल लैंग्वेज में भी है, मराठी में भी है, ऐसा नहीं कि मैंने इंग्लिश में लिखा है तो इंग्लिश में ही आएगा, मराठी में भी है, हिंदी में भी है, इंग्लिश में भी है, और गुजराती हैं तो गुजराती में भी है। एक वीडियो और है, थोड़ा सा पेनफुल है बट अच्छा है वो, फिर इसके बाद आ जाएंगे हम उसको पॉइंटर्स पे। पता नहीं यार, पर बात याद पहुंचने ही नहीं चाहिए थी, तो मेरी वजह से हुआ। हे, डोंट बी सो हार्ड ऑन योरसेल्फ, ही इज राइट, तू तो बहुत कूल लड़ है यार। नो ना मैं बात, तू बॉटल देख रहे, अरे राघव को कहा था कि जिस दिन सिलेक्शन हो जाएगा उस दिन बाप बेटे मिल के पिएंगे, और उसको ये तो बोला ही नहीं कि नहीं होगा तो क्या करेंगे। हम सब गलत कर रहे हैं भाई, सक्सेस के बाद का प्लान सबके पास है, लेकिन अगर गलती से फेल हो गए तो फेलियर से कैसे डील करना, कोई बात ही नहीं करना चाहिए। बेटा इतना मार्क्स ले आओ ये वाला कॉलेज मिलेगा, बेटा वो कॉलेज चले जाओ ये वाला जॉब मिलेगा। अरे 10 लाख बच्चे बैठते हैं, 10,000 बच्चों का सिलेक्शन होता है, 9,90,000 बच्चे उनको पता ही नहीं कि क्या करना है, उसकी तैयारी तो कभी की नहीं, उनको लगता है कि वो एग्जाम में नहीं वो फुल लाइफ में फेल हो रहे हैं। भाई मेरे से आज अगर पूछेंगे कि मुझे क्या चाहिए, राघव की इंजीनियरिंग में सीट या कि मेरा बच्चा सही सलामत वापस आ जाए, मैं तो अपना बच्चा ही मांगूंगा ना यार। सो पास होने का, सक्सेस होने का रोड मैप सबके पास होता है, लेकिन फेल होने के बाद क्या ऑप्शन रहता है? सुसाइड करना, कुछ गलत स्टेप लेना, वही होता है जो शुरू के सेशन में बताया ना, प्लान बी। तो प्लान बी भी हमारे पास होना चाहिए। तो ओलेटो स्पेशली जो हमारी फर्म है, हमारा भी स्टार्टअप है, अभी पूछा जा रहा था ना स्टार्टअप क्या है, तो हमारा सेरेक एजुकेशन प्राइवेट लिमिटेड स्टार्टअप है हमारा, हमने शुरू किया स्पेशली साइकोलॉजी को लेकर के, करियर को लेकर के, माइंड मैपिंग को लेकर के, ट्रेनिंग डेवलपमेंट को लेकर के। तो ऐसे बहुत सारे स्टूडेंट्स के साथ ये चैलेंज आता है कि हम सक्सेस होने के लिए तो सब प्लान करते रहते हैं हम ऐसे पढ़ेंगे, लेकिन इन केस 1% भी अगर हम चांस लेते हैं कि नहीं हुआ तो प्लान बी क्या रहेगा? तो हमारा जो करियर असेसमेंट टेस्ट है स्पेशली वो, उसमें हम 3 प्लान बनाते हैं, बताते हैं, नॉट प्लान बी, प्लान सी भी होता है उसमें, ए बी सी, मतलब एक हमारा सबसे बेस्ट इंटरेस्ट एंड एप्टीट्यूड टेस्ट को लेकर के प्लान करके। तो आपकी योग्यता क्या है और आपकी रुचि क्या है? मुझे अच्छा तो बहुत कुछ लगता है, वो अच्छा लग रहा है, पसंद बदलती रहती है। बचपन में हम कोई सीरियल देखते हैं इन्फ्लुएंस हो जाते हैं, पुलिस वाले की मूवी देखी थी, हाँ पुलिस वाला बनना है, हाँ चुलबुल पांडे, हाँ फिर धीरे धीरे वो नहीं मैं तो सुपरमैन बनूं, तो चेंज हो रहा है आपका पसंद, जैसे ये इन्फ्लुएंस हो रहा है आपका। बट पोटेंशियल क्या है, योग्यता क्या है, वो चीज़ भी हमें देखना है। मैथमेटिक्स आपका है, साइंस है, ये हमें जानना है, उसको जानने के लिए ये टेस्ट जब हम करते हैं तो उसमें हमें आगे है। सो करियर का इम्पोर्टेंस क्या है, एक तो आप क्या सबसे ज़्यादा, व्हाट यू लव, क्या अच्छा पे कर सकता है हमारे लिए, और व्हाट यू आर अ गुड एट, किस पे हैं। तो जो विनिंग वाला पॉइंट होता है वो तीनों के कॉम्बिनेशन से होता है, क्या पसंद कर रहे हो, क्या अच्छा पे, जैसे मॉर्निंग होता है ना फ्यूचर, आप अच्छे से देखो, डेडिकेशन देखो, किस पे अच्छे हो, सारी चीज़ों को, ये तीनों के कॉम्बिनेशन से आपका बेस्ट करियर सिलेक्शन होगा। ऐसा नहीं कि मुझे अच्छा लग रहा है या मेरे टीचर ने बोल दिया नहीं तुम तो मैथ में अच्छा कर रहे हो, कर लो मैथ में, वो आगे चल करके कब तक वो अच्छा लगना रहेगा? लाइफ के ऐसे चैलेंजेस आएंगे जहाँ पे वो अच्छा लगना भी आपको लगेगा नहीं बेकार हो गया, तो क्या करोगे आप?
क्योंकि रियल एग्जाम्पल जो एक्सपीरियंस होता है आपकी लाइफ देती है. क्लासरूम्स के बाहर जब निकलते हैं ना तब हमें समझ में आता है एग्जैक्टली दुनिया में क्या हो रहा है. ओके, अभी हम बात कर रहे थे ना पोटेंशियल और इंटरेस्ट की. तो पोटेंशियल जैसे एक हमारे जो टेस्ट है उसको लेकर के हम बात कर रहे हैं कि योग्यता क्या है, क्रिएटिविटी, लीडरशिप, राइटिंग ए फॉर द एग्जाम्पल, ये सारे हैं. फिर उसके बाद में इंटरेस्ट क्या है, बातचीत करना, लोगों से मिलना, मैथमेटिक्स हमारा इंटरेस्ट है, साइंस, कॉमर्स, दीज आर द इंटरेस्ट. पर्सनैलिटी, आर्टिस्टिक पर्सनैलिटी है आपकी कि इन्वेस्टिगेटिव पर्सनैलिटी के हो कि एंटरप्रेन्योर पर्सनैलिटी के हो, उस चीज़ को लेकर के. तो ये सब मर्ज करके हमारा साइकोमेट्रिक टेस्ट हमने डेवलप किया, इंटरेस्ट, एप्टीट्यूड और पर्सनैलिटी को लेकर के. तीनों को मर्ज करने के बाद में हमारे पास इस तरह का आपके पास रिजल्ट आएगा. जैसे मैंने बोला ना प्लान सी, जनरल प्लान भी होता है. एक टेस्टिंग के बाद में राइजेक एक मॉडल है जिसमें पर्सनैलिटी और इंटरेस्ट का पता चलता है आपका. रियलिस्टिक, वास्तव, इन्वेस्टिगेटिव, आर्टिस्टिक्स. सो उसमें क्या है कि इंटरेस्ट एरिया के बाद में पैरामेडिकल, हिस्ट्री एंड होटल मैनेजमेंट. एक हमने डमी आपको दिखाया है कि इस तरह से तीन तरीके के आपके बेस्ट करियर ऑप्शंस आएंगे. ठीक है, आपने जो चूज़ किया है ठीक है, बट उस चीज़ को अचीव करने के लिए अगर चैलेंजेस आ रहे हैं तो भी ये टेस्ट आपके लिए काम आने वाला है. क्योंकि जो हमारा एबिलिटी का पार्ट है वो कवर करता है पूरा, कि कहाँ पे आपके डिफिशियंसी है, लैकिंग है. उस लैकिंग को आइडेंटिफाई करके अगर हम उस पर काम करते हैं तो हमारे लिए बेहतर रहता है आगे के लिए. अब मैंने पूछा ना मैथ अच्छा लगता है, तो किसी ने बोला हाँ अच्छा लगता है. साइंस के जैसे नाम लिया तो सबने बोला नहीं. तो देखो एप्टीट्यूड की हम बात कर रहे हैं. नीचे वाला जो है सर्कल एप्टीट्यूड, वो हमारी योग्यता को बता रहा है. तो लैंग्वेज को लेकर के मैकेनिकल रीजनिंग, परसेप्चुअल एक्यूरेसी, एब्स्ट्रैक्ट रीजनिंग, न्यूमेरिकल, वर्बल, दीज आर द एबिलिटी. आप इनमें कहाँ, कौन सा बेस्ट है आपके लिए. और फिर उसके बाद इंटरेस्ट का आ जाता है. ये सारी चीज़ों को मर्ज करने के बाद में जो आपका रिजल्ट आ रहा है ना, हम क्या आपको प्रोवाइड करवा रहे हैं, असेसमेंट. लंबा लेंथी टेस्ट है बट अच्छा है, आपको बैठ करके खुद के बारे में जानने का मौका मिलेगा. आपको सेल्फ एक्सप्लोरेटरी रिपोर्ट मिलेगी विथ हमारे साइकोलॉजिस्ट या काउंसलर्स के गाइडेंस एंड काउंसलिंग मेथड, पूरा एक्सपर्ट का सपोर्ट है. और हम बात कर रहे थे कि टेंथ के बाद क्या करियर ऑप्शंस हो सकते हैं. ये मैप है, आई थिंक ज़्यादा अगर विजुलाइज बड़ा दिख रहा होगा तो क्लैरिटी आएगी कि टेंथ के बाद में क्या क्या करियर ऑप्शंस आ सकते हैं हमारे बाद में. जनरली क्या शुरू में बताया गया कि डॉक्टर बनना है, इंजीनियर बनना है, वकील बनना है, या टीचिंग जॉब जाना है, या बैंकिंग जॉब जाना है. ये फिक्स हमारे पास पाँच ऑप्शंस होते थे, बट अभी 300 से ज़्यादा हमारे पास ऑप्शंस आ चुके हैं. और हमारे ओलेटो जो हमारी फर्म है उस पर मेन पर्पज़ ही हमारा है कि आपको हमेशा सपोर्ट करना, वर्चुअल भी और ऑफलाइन भी. तो हमारा जो टीम है वो आपको पूरा क्या होता है ना, जॉब प्रोस्पेक्टिव का बैंक प्रोवाइड करता है. 300 से ज़्यादा प्रोस्पेक्टिव जो जॉब्स हैं, आप टेस्ट दो, उससे कनेक्ट हो जाओ, और फिर उसके बाद आप देखो कि आपकी स्किल कितनी है, आपकी इंटरेस्ट किस तरह से है, इसको लेकर के आप फिर आगे सक्सेसफुल करियर आप अचीव कर सकते हो. थैंक यू. यानंतर डॉक्टर संतोषजी मानकोसकर, IRS कमिश्नर ऑफ इन्कम टॅक्स ठाणे यांना विनंती की आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावे. शेकडो विद्यार्थी ज्या संस्थेतनं घडले, ज्या संस्थेतनं बरेचसे अधिकारी झाले, ज्या संस्थेतनं बरेचसे प्राध्यापक झाले, बरेचसे एमिनंट प्राध्यापक झाले, बरेचसे आंत्रप्रनर झाले, बरेचसे समाजसेवक झाले, अशा दयानंद महाविद्यालयाचे कोषाध्यक्ष संजयजी बोरा साहेब, प्राचार्य राजरामजी पवार साहेब, अंजली बोरांडे मॅडम, उज्ज्वल भट्टड चार्टर्ड अकाउंटंट, रवी तावरी, अमोल जैन, स्नेहल तावरी मॅडम, राजीव राजन आणि उपस्थित सगळे विद्यार्थी मित्र आणि पालकांनो, मी आज मातीतनं घडलेलं आहे, याच लातूरचं आहे. आणि आज सध्या मी ठाणे येथे
आयकर आयुक्त इन्कम टॅक्स कमिशनर म्हणून कार्यरत आहे. माझं शिक्षण इथे लातूरलाच MIT MBBS झालेलं आहे माझं. त्याच्यानंतर औरंगाबाद गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला माझं MD मेडिसिन झालं आणि त्याच्यानंतर मी UPSC परीक्षा दिलो आणि 2004 माझं इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये सिलेक्शन झालं. तसा आजचा विषय जो आहे करिअर निवडण्यासाठी आपल्याला फक्त मला माझ्या पर्स्पेक्टिवने दोन गोष्टी माहीत असायला पाहिजे. नंबर वन, आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की आपल्यामध्ये काय आहे, बरोबर. आता आणि नंबर टू की आपल्याला अवेलेबल ऑप्शन्स काय काय आहेत. एकदा आपल्याला हे कळालं की आपल्यामध्ये काय आहे, म्हणजे आपल्या आवडी काय आहेत, आपल्या निवडी काय आहेत, आपले इंटरेस्ट कशामध्ये आहे. आता तुम्ही तो गोविंदाचा राजाबाबू पिक्चर बघितला असेल तर त्याच्यामध्ये त्याच्या 10 आवडी असतात. मी त्याला वाटतं मी कधी ॲडव्होकेट व्हावं, त्याला वाटतं कधी मी इंजिनियर व्हावं, त्याला वाटतं कधी मी SP व्हावं, त्याला वाटतं कधी मी कारखानदार व्हावं. म्हणजे ऑप्शन्स आपण पहिले फिक्स करायला पाहिजे की आपल्याला ह्याची आवड आहे. हे आवड फिक्स करताना ट्रॅडिशनल मेथड काय की घरातनं आपल्याला लहानपणापासून आपले आईवडील बघितलेले आहेत, आपले भाऊ बहीण बघितलेले आहेत, आपल्याला एखाद्या फील्डबद्दल आवड असते, त्यामुळे ट्रॅडिशनली आपण हे सल्ले वगैरे घेऊन आपण आपली एक आवड फिक्स करतो की आपल्याला हे आवड. आता उदाहरणात एखादा विद्यार्थी म्हणतो की मला वैद्यकीय क्षेत्र आवडतं, म्हणजे त्याची आवड फिक्स झाली की त्याला वैद्यकीय क्षेत्रात जायचं. आता एवढा मोठा गॅप आहे त्याच्यामध्ये. जर तुमची ॲप्टिट्यूड असेल, तुमची लेवल असेल, तुमची एबिलिटी असेल तर तुम्ही न्यूरोसर्जन बनताल, मेडिकल फील्डमध्ये आहे. तुम्ही कंपाऊंडर बनताल, मेडिकल फील्डमध्ये आहे. तुम्ही रेडिओलॉजिस्ट बनताल, मेडिकल फील्डमध्ये आहे. तुम्ही रेडिओ टेक्निशियन बनताल, मेडिकल फील्डमध्ये आहेत. मग ही जी आपली लेवल आहे, ज्याला आपण म्हणतो की आपली ॲप्टिट्यूड आहे, हा इंटरेस्ट आणि हे ॲप्टिट्यूड हे ज्यावेळेस आपल्याला कळतं त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्यामध्ये काय आहे. मग बाहेर ऑप्शन्स बघतो. करिअर ह्या कन्सेप्ट जो आहे तो थोडासा मोठा आहे. म्हणजे एक 15-20-25 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी लातूरमध्ये असेल त्यावेळेस लोक मला म्हणायचे की तो डॉक्टर चालला आहे. मी इथे बाबळगावला वैद्यकीय अधिकारी होतो. त्यावेळेस लोक म्हणायचे की डॉक्टर झाला आहे, डॉक्टर आला आहे. आणि आज हळूहळू मी ज्यावेळेस सिलेक्शन झालं आणि इन्कम टॅक्समध्ये गेलो तर ती डॉक्टर ही आयडेंटिटी पूर्ण संपूर्ण आज माझी आयडेंटिटी काय आली आहे. हा कमिशनर आहे, हा ब्युरोक्रॅट आहे. एक करिअर हा आपल्याशी एवढा अटॅच असतो की लोक माझं नाव जरी तुम्ही गुगलवर टाकलं की लगेच लक्षात येतं की हा कोण आहे, काय आहे. करिअर हा जॉबपेक्षा मोठा आहे. उदाहरणार्थ आपण शिकत असताना बरेच विद्यार्थी जॉब करतात, कोणी कॅन्टीनमध्ये काम करतं, कोणी पेपर वाटायचं काम करतं, पण तो त्याचं करिअर नाही, ती टाईम बिईंग त्याचा जॉब आहे. करिअर हा आपल्या लाईफवर पर्स्पेक्टिव्ह करतो. म्हणजे माझी लाईफस्टाईल हे जे मी करिअर सिलेक्ट करतो त्यानुसार चेंज होती. एका डॉक्टरची लाईफस्टाईल पूर्ण वेगळी असते, एका चार्टर्ड अकाउंटंटची लाईफस्टाईल पूर्ण वेगळी असते, एका अधिकाऱ्याची लाईफ पूर्ण वेगळी असते, एका नेत्याची लाईफ वेगळी असते, एका अभिनेत्याची लाईफ वेगळी असते. मग यातलं कुठलं करिअर चांगलं आहे, कुठलं करिअर खराब आहे, प्रत्येक करिअर जर पाहिलात तर चांगलं आहे. पण कधी चांगलं आहे ते, त्या करिअरचे एक डायमेन्शन्स आहेत, ते डायमेन्शन्स तुम्ही जर पूर्ण गाठू शकलात तर ते करिअर चांगलं आहे. मग करिअरचे डायमेन्शन्स गाठताना एकदा तुम्ही सिलेक्ट केले की आपलं हे करिअर आहे. माझ्या बाबतीत तुम्हाला सांगू का, माझं एक 5-2 मिनिटात सांगतो माझी जर्नी कशी झाली. मला V Smart अकॅडमीचे संचालक पण मला विचारले की तुम्ही एकदम 360 डिग्री प्रोफाईल का चेंज केलं. मी हार्ड कोर डॉक्टर होतो, MBBS झालो, MD मेडिसिन झालो, कार्डिओलॉजीचे पेशंट पाहायचो बजाज हॉस्पिटलला, त्यानंतर बाबळगावला जॉईन केलो, त्यावेळेस इथे विश्वास नांगरे पाटील म्हणून SP होते. मी MBBS करत असताना 93-94 लातूरमध्ये एक भूकंप झाला, बोराजींना सगळ्यांना पालकांना सगळ्यांना आठवत असेल. त्यावेळेस इथले कलेक्टर होते श्री प्रवीणसिंहजी परदेशी, प्रवीणसिंहजी परदेशी साहेब, आणि यांनी खूप हार्डवर्क केलं. त्यावेळेस काय होतो ना की इतके मॉर्टॅलिटी झाले होते, इतके लोक आजारी पडले, इतके डेथ झाले, आणि माझा एक मोठा भाऊ इथं डेप्युटी कलेक्टर होता. आणि गल्ली बोळामध्ये त्यावेळेस माईक घेऊन हिंडायचे की डॉक्टर्स अवेलेबल आहेत का, मेडिकल फील्डमधील कोणी अवेलेबल आहे का, आणि त्यांना उचलून ॲडमिनिस्ट्रेशन घेऊन जायचे काम करायला. माझा संपर्क आला प्रवीणसिंह परदेशींशी, आणि पहिल्यांदा मला असं लक्षात आलं की हे कलेक्टर प्रवीणसिंह परदेशी हु इज अ कलेक्टर बाय हिमसेल्फ, जो नॉन मेडिको आहे, डॉक्टर नाही, पण त्याला प्रचंड नॉलेज होतं वैद्यकीचं. त्याला छोट्या छोट्या गोष्टी माहीत होत्या ज्या मेडिकल लोकांना माहीत नव्हतं, डिझास्टर मॅनेजमेंट कसं करायचं, काय करायचं. आणि एक दिवस हे लक्षात आलं की या जगामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल हे एक असं स्किल आहे की एका ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्किलनं तुम्ही एन नंबर ऑफ टेक्निकल स्किल वापरून काहीतरी एक मोठं करू शकता आणि काहीतरी भव्यदिव्य करू शकता. आणि त्यावेळेस लक्षात आलं की ॲडमिनिस्ट्रेटिव्हचा स्कोप किती आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्हचा हे व्याप किती मोठा आहे. आणि तिथून माझ्या डोक्यात बसलं की आपल्याला UPSC परीक्षा द्यायची, आणि माझं MBBS संपलं.
एम बी बी एसच्या शेवटच्या वर्षामध्ये बोराजींना आठवत असेल माझे वडील एक्सपायर झाले. आपल्याकडे एक जुनी एक रीत आहे, आता पाळतात की नाही माहीत नाही मला, की घरातलं कोणी एखादा व्यक्ती एक्सपायर झालं की एकतर एक वर्षाच्या आत लग्न करावं लागतं नाही तर 3 वर्षानंतर लग्न करावं लागतं. सगळीकडनं मला प्रेशर आला. इंटर्नशिपला मी पुण्यात चाललो होतो आणि सगळीकडनं प्रेशर आला, लग्न करा लग्न करा, गोरं गोमटं पोरगं चाललं आहे पुण्याला, काय करेल काय नाही. आणि त्यांनी माझं एंगेजमेंट केलं आणि लग्न केलं. इंटर्नशिपमध्ये लग्न केलेला आजकाल कोणी डॉक्टर सापडत नाही, पण त्यावेळेस मी इंटर्नशिपमध्ये लग्न केलो. आणि मग त्यावेळेस मी UPSCचा पहिला अटेम्प्ट दिला इंटर्नशिपमध्ये. मी प्रिलिम पास झालो, मेन्स पास झालो आणि माझा मेन्स प्रिलिम पास झालो आणि मेन्समध्ये मी पास नाही झालो. माझा इंटरव्ह्यूचाच कॉल आला नाही. मग इंटरव्ह्यूचा कॉल आल्यानंतर तोपर्यंत माझा MD नंबर लागला. मग आता काय करायचं, आपलं ध्येय आपली इच्छा, तर IAS व्हायची आहे आणि त्यात बायको, मला मुलगी झाली, मुलगी, देन प्रश्न पडला की आता काय करायचं. मग मी ठरवलं की आपल्या बायकोची एवढी तरी कॅपॅसिटी आहे की एक चांगला नवरा, एक चांगला बंगला, एक चांगली गाडी हिला मिळायला पाहिजे. हे सगळं मला MD मिळणार होतं. म्हणलं चला रिस्क घेऊन आहे, आपण एक मध्यमवर्गीय कुटुंबातले, आपण रिस्क घ्यायचं नाही. आणि म्हणून मग मी MD मेडिसिन जॉईन केलं. आणि MD मेडिसिन करत असताना प्रत्येक दिवशी मला वाटायचं की आपण UPSC करायला पाहिजे होतं. त्यावेळेस माझी HOD होती SH तालीब. तालीब सर हे आहेत, अतिशय रिनॉन्ड फिजिशियन आहेत आणि औरंगाबादला असतात ते. आणि मी औरंगाबादच्या GMCला होतो. मग काय व्हायचं की मी हळूहळू माझा तो पिंड परत सुरू झाला UPSC द्यायचा. मग मी पुस्तकं वाचायला लागलो, जॉग्रफीचे नोट्स काढायला लागलो, हिस्ट्रीचे नोट्स काढायला लागलो, पॉलिटीचे नोट्स काढायला लागलो. मग मी ICU ते पुस्तकं वाचायला चालू केलं. मग हळूहळू माझी पुस्तकं पकडायला लागले, पुस्तकं फाडायला लागले. माझा HOD म्हणायचा, अरे तुम जॉग्रफी की पढाई कर रहे हो, देखो हा पेशंट मर रहा है म्हणायचे. मग हळूहळू लक्षात आलं की आपल्याला अभ्यास करणं हे त्रासदायक आहे इथं. मग त्यावेळेस एक MPSC म्हणून एक स्टेट सर्व्हिसेसची एक्झाम असते जी डेप्युटी कलेक्टरसाठी असते. आणि मग ती प्रिलिम्स दिलो, MPSCची मेन्स दिलो आणि MPSCचा इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू दिला मी. इंटरव्ह्यू दिल्यानंतर माझा इंटरव्ह्यू अतिशय छान गेला. मला वाटतं की आता या अटेम्प्टला आपण डेप्युटी कलेक्टर DYSP 100% होऊ. आणि हे झालं की आपण UPSCला मोकळे होऊन जायला द्यायला. परत HOD आला, HOD ओढायला लागला. रोज मी म्हणायचो सॉरी सर, सॉरी सर, बघतो पेशंटला, बघतो हे करतो ते. मी एका फाईन डेला मला वाटलं की आपण जरा जास्त सहन करायला लागलो आहे. आपण आता 2-4 दिवसामध्ये रिझल्ट लागणार आहे आणि आपण डेप्युटी कलेक्टर होणार आहे, वाय आपण प्रिन्सिपलचं किंवा HOD काय ऐकायचं. म्हणून मी त्याला म्हणलं, बस सगळ्या सर, I am resigning, I am going. आणि तिथून पळून गेलो मी. अक्षरशः MD सेकंड इयर लास्टला मी कॉलेज सोडून निघून गेलो. आणि एक 10 दिवसात रिझल्ट लागला. आणि 10 दिवसात रिझल्ट आल्यानंतर मी जाऊन पाहिलो, मी डेप्युटी कलेक्टर नव्हतो, मी DYSP नव्हतो, मी तहसीलदार नव्हतो. आणि त्या लिस्टमध्ये एकदम शेवटी माझं सेक्शन ऑफिसर म्हणून आलं. मंत्रालयात सेक्शन ऑफिसर म्हणून माझं सिलेक्शन झालं. आता मी MD मेडिसिन सोडून सेक्शन ऑफिसर काय जॉईन करायचं. तरी पण मी काय गेलो, व्ही राधामोहन मॅडम होते तिथे एक, शी वॉज अ डिस्ट्रिक्ट कलेक्टर औरंगाबाद. मग मॅडमकडे गेलो. मॅडम बोले, क्या तुम MD मेडिसिन छोड के सेक्शन ऑफिसर जॉईन करून गेले, यहाँ कोई नहीं पूछता है. बोले है छोडो, बोले तुम IAS बनने है तो MD छोडो. बोले परत काय ऑप्शन राहिलं नाही. अगेन आय वेंट टू मेडिकल कॉलेज GMC औरंगाबाद. आमच्या डिपार्टमेंटच्या गेटवरच तालीफ सर उभारले होते. काय रे म्हणले, मला सर वापस जॉईन करणं आहे. क्यों, तुम तो कलेक्टर बनने वाले थे. बोले बहुत ये मार के वहाँ पे गए थे. बोले उस दिन तो बहुत टाइट मार के गए हमको. गलती हो गई, बच्चे से गलती हो गई. बोला मेरे को तो बचपन से ही डॉक्टर बनना था. बोले आणि असं तसं करून हात पाय जोडून आत आलो. MD मेडिसिन पूर्ण केलं. MD मेडिसिन पूर्ण करून लातूरला आलो. बाबळगावला माझं वैद्यकीय अधिकारी म्हणून पोस्टिंग झाली. आणि त्यावेळेस मी पहिली परीक्षा पास झालो, मेन्स दिलो, दुसरी परीक्षा पास झालो, इंटरव्ह्यू दिलो. आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये मी 2004 IRS ऑफिसर म्हणून माझं सिलेक्शन झालं आणि मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट जॉईन केलं. सांगायचं तात्पर्य हे की कुठलीही स्ट्रीम निवडू आपण, सायन्स निवडू, कॉमर्स निवडू, ह्युमॅनिटी निवडू, फॅशन डिझायनिंग निवडू, कुठलीही स्ट्रीम निवडू आपण, त्या स्ट्रीमची जी जर्नी असते ना, ती कधी अशी स्ट्रेट नसते. ती जर्नी अशी अप डाऊन होत असते. कधी आपल्याला इन्फ्लेटेड मूड असतो, कधी डाऊन मूड असतो, कधी परेशानी असते, कधी चांगला मूड असतो. त्या ह्याला जो खचत नाही, त्या दबावाला जो बळी पडत नाही, तो माणूस यशाची भिंत, यशाचंच हे गातो. कुठलंही बघा यश, यशाचं गणित एकदम क्लिअर असतं. तुम्हाला अगोदर तुमचं ध्येय फिक्स करायला पाहिजे. मला एक चांगली गोष्ट आठवती की एक लहान भाऊ एकदा मोठ्या भाऊच्या घरी गेला आणि मोठा भाऊ पूजा करत होता. लहान भाऊ वहिनींना म्हणतो की काय करतोय भाऊ,
ते म्हणाले की ते विठ्ठलाची पूजा करतात, एक 5 मिनटं थांब. तो थांबला. 10 मिनटांनंतर काय आलं, आहे का भाऊ, ते शंकराची पूजा करतात, एक 5 मिनटं थांब. अजून थांबला. काय करतात भाऊ, तो म्हणाले की ते गणपतीची पूजा करतात, एक 5 मिनटं थांब. पण मीनवाईल काय होतं, या थांबण्यामध्ये हा भाऊला काही काम नव्हतं, त्यामुळे हा शेतामध्ये त्याच्या बागेमध्ये खड्डे खोदायला लागला. आणि ह्यांनी 8-10 खड्डे खोदले भाऊची वाट बघून. शेवटी भाऊ आला. अरे काय खड्डे खोदतो म्हणला, मी तुझी वाट बघत होतो म्हणला, तू आलाच नाहीस म्हणून मी एक खड्डे खोदायला लागला. अरे म्हणला, एक खड्डा खोदला असतं तर पाणी तर लागलं असतं म्हणलं तुला. म्हणला, एक्झॅक्टली मी तुला हेच म्हणत होती, एका देवाची पूजा केली असतं एक देव तर तुला पावला असता. तो अल्टिमेटली आपल्याला एकच ध्येय ठेवायचं. ज्या दिवशी आपण ध्येय फिक्स करू शकत नाही, त्या दिवशी आपण ऑलरेडी प्लॅन केलं की आपण फेल होणार आहे. आणि एकदा आपण ध्येय फिक्स केला की मग कन्सिस्टन्सी पाहिजे तुमच्या एफर्ट्समध्ये. एकदम इंटेलिजंट हार्डवर्क तुम्ही काम करायला पाहिजे. जसं आपण बघतो की विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर यामध्ये कन्सिस्टन्सली बघा, सचिन तेंडुलकर किती पुढे गेला. ही कन्सिस्टन्सी ज्यावेळेस असते ना, त्यावेळेस माणूस पुढे जातो. हार्डवर्क पण पाहिजे का, इंटेलिजंट हार्डवर्क पाहिजे. ते शिवखेराचं जर तुम्ही पुस्तक वाचलं असाल तर त्यामध्ये म्हणतो की 2 प्रकारचे घोडे असतात. एक घोडा तो जवानी लागला की लगेच कामाला लागतो, तो आयुष्यभर टांगा उडतो पण कधीच एवढं कमवत नाही. तेच दुसरा घोडा अभ्यास करतो, एफर्ट्स घेतो, व्हॅल्यू ॲडिशन करतो, आणि तो टांग्याचा घोडा कमवत नाही, तो हा रेसचा घोडा एका दिवसात तेवढं कमवतो. सांगायचं तात्पर्य असं आहे की करिअर काउन्सिलिंग किंवा करिअर ज्यावेळेस आपण सिलेक्ट करतो, त्यावेळेस आपण आपला इंटरेस्ट बघावा, आपली एबिलिटी बघावी, आणि ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशनचे जे कोणते सायकोमेट्रिक टेस्ट असतील ते सायकोमेट्रिक टेस्ट द्यावं. नसेल द्यायचं तर आपले विद्यार्थी, आपले शिक्षक, आपले ज्यांनी करिअर केला त्या प्रत्येक ऑप्शनची पडताळणी करा. कारण करिअर आणि मॅरेज हे मरेपर्यंत सोबत टिकतात, आणि या दोन्हीचा आपल्या पर्सनॅलिटीवर पूर्ण अफेक्ट होतो. मॅरेजबद्दल एवढं वाटत नाही, कारण सरते शेवटी सगळे सारख्याच लेवलला येऊन बसतात. पण करिअर ऑल्सो मेक्स अ लॉट ऑफ डिफरन्स इन लाईफ. एक माणूस इकडे असतो आणि एक माणूस इकडे असतो. कितीही टॅलेंट असतं, म्हणजे म्हातारपणी कधी शेवटी आपण असं म्हणू नये की माझ्यात तर टॅलेंट होतं, मी दिलो असतो तर असं झालो असतो, मी दिलो असतो तर तसं झालो असतो, हे रिग्रेट करण्यात काहीच पॉईंट नाही. आपलं आयुष्य एकदा आलं आहे, लिव लाईक अ किंग. आपल्याला जे ऑप्शन्स व्हायचे, कसं आहे माहिती का, शेवटी मेहनतीनं प्रत्येक गोष्टीवर आपण मात करू शकतो. एक विद्यार्थ्याला एक पुस्तक वाचायला कदाचित एकदा वाचलं तर लक्षात राहत असेल, दुसऱ्या विद्यार्थ्याला दुसऱ्यांदा वाचलं तर लक्षात असेल, तिसऱ्यांदा वाचावं लागेल. फक्त आपली मेहनत आपल्याला कमी जास्त प्रमाणात वाढवावं लागते. आपण जर एक पाठी नसेल तर आपल्याला 4 वेळा वाचावं लागेल. पण अभ्यास करण्यासारखं सुख काम कुठलंच नाही, तुम्हाला सांगतो. तुम्ही बोराजींना विचारा, जे चार्टर्ड अकाउंटंट बसले त्यांना विचारा. व्यवसाय करणं हे फार अवघड काम असतं. व्यवसायामध्ये 100% बाहेरच्या रिस्पॉन्सवर आपला व्यवसाय अवलंबून असतो. पण अभ्यास कसा असतो, एका खोलीत बसायचं, पुस्तकं वाचायचं, AC लावायचं, आई जेवायला आणून देते, भाऊ जेवायला आणून देतो, गप्पा मारतात, बाहेर निघतात, डोकं दुखायला गोळी आणून देतात. एवढी लक्झरी आयुष्यात कुठंच मिळत नाही जेवढं शिक्षणच्या आपल्या अभ्यासाच्या काळामध्ये मिळते. आणि एवढं करून आपल्याला काय, फक्त रिझल्ट काढायचं. फक्त फोकस असायला पाहिजे, आपले सोशल मीडिया बाजूला ठेवायला पाहिजे, आपले व्हॉट्सअप, आपले इंस्टाग्राम, आपले रील्स हे सगळे बाजूला ठेवायला पाहिजे. कारण हे तुम्हाला सांगा, 12वीनंतर किंवा ग्रॅज्युएशनचे नंतरचे 1-2-4 वर्षच असतात जे डिसाईड करतात की आपण कुठं जाऊ, आपण कुठल्या आईच्या पोटी जन्माला घेऊ, आपण कुठल्या बापाच्या पोटी जन्माला घेऊ, आपण कुणाच्या घरात जन्माला घेऊ, आपले भाऊ कोण असतील, काहीच आपल्या हातात नाही आहे. पण आपण काय नाव कमवून जायचं हे नक्की आपल्या हातात आहे. आज या सर्व्हिसेसमुळं किंवा आपण जे प्रयत्न केला किंवा जे मेहनत घेतलं, त्या करिअरने तुम्हाला जे एक्सपोजर मिळतं ना, तो कॉन्फिडन्स जो असतो ना, तो कॉन्फिडन्स येत नाही दुसऱ्याचे पैसे घेऊन. बापाने किती मोठी प्रॉपर्टी तोडली, आत्मविश्वास बाप देऊ शकत नाही. आत्मविश्वास कधी मिळतो, जेव्हा स्वतःच्या हिमतीवर आपण पैसे कमवतो, स्वतःच्या हिमतीवर आपण करिअर करतो. आणि आता एवढी सगळी अपॉर्च्युनिटी दयानंद तुम्हाला देतो आहे, इतके चांगले क्लासेस तुमच्या पदरी आलेले आहेत, आणि फायनान्ससारखं सेक्टर कुठला नाही हेही सांगतो तुम्हाला. मी स्वतः मेडिकल फील्डमध्ये आहे. मेडिकल फील्डमध्ये असतानासुद्धा मी इन्कम टॅक्समध्ये आलो. सगळ्यात पहिले जर मी काय 0 सुरू करायला असेल तर परत डेबिट बॅलन्स, क्रेडिट बॅलन्सना आजच बोलत होतं, ते सगळं केलं आहे. एवढं करूनही सबॅटिकल घेऊन मी MBA फायनान्सला ॲडमिशन घेतलेलं आहे. MBA फायनान्स माझं 1 संपलेलं आहे. LLB माझं चालू आहे. म्हणजे फायनान्स जे आहे ना, फायनान्स हे कोर आहे. शेवटी आपण एवढं सगळं करतो कशासाठी, पैसा कमवायचा आहे, घर कमवायचं आहे, घर बांधायचं आहे, शेती घ्यायची, गाडी घ्यायची, या सगळ्याला काय लागतो, फायनान्स लागतो. एक ग्रॅज्युएटून बाहेर पडलात आणि तुम्हाला लोनमधला प्रकार कळत नाही, तुम्हाला हे माहीत नाही की टर्म लोन काय आहे, हाऊस लोन काय आहे, किती इंटरेस्ट रेट आहे काय. फायनान्स हे असं सेक्टर आहे ना जे मरेपर्यंत कामाला येतो तुम्हाला. त्यामुळं सांगायचं तात्पर्य एक आहे की आपलं करिअर तुम्ही डोळे उघडून ठेवा, कारण ह्याचा इम्पॅक्ट फार लॉंग लाईफ आहे. आणि
फार वेळ टिकणार आहे. अशाच कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये मी पण इन्स्पायर होऊन इथं आलो आणि मी IRS झालो असेल. या कार्यक्रमाला येण्याचा एकच मला वाटतं की सद्गुणी लागावं की एखादा तरी विद्यार्थी इथून इन्स्पायर होईल, काहीतरी होईल. एवढं बोलून मी माझे एक दोन शब्द संपवतो. थँक्यू. धन्यवाद सर. नथिंग इज इम्पॉसिबल, द वर्ड इट सेल्फ सेज आय ॲम पॉसिबल. आत्ताच तुमच्यासमोर राजीव राजन सरांनी काही कोर्सेसविषयी माहिती सांगितली आहे आणि जर याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर त्या अधिक माहितीसाठी महाविद्यालयातील प्राध्यापक सुदर्शन लड्डा यांच्याशी संपर्क साधावा. त्याचबरोबर आलेल्या सर्व पालकांना विनंती की कार्यक्रम संपल्यानंतर चहापानाची सोय केली आहे, त्याचा आस्वाद घ्यावा. फीडबॅक फॉर्मसुद्धा जमा करावेत. गुगल फॉर्म आणि तिथे लावलेले स्कॅनर तेसुद्धा आपण भरावेत. कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनापूर्वी मी सर्व उपस्थितांना सांगू इच्छितो की सध्या सर्व मान्यवरांना विनंती की आपण ज्ञानपीठावर स्थानापन्न व्हावे. मी सर्व उपस्थितांना सांगू इच्छितो की सध्या सबंध देशभर लोकसभा निवडणूक 2024 बिगुल वाजते आहे. याच अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी व सामान्य निवडणूक विभाग लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृती अभियान राबविले जात आहे. याचाच एक भाग म्हणून पालकांसाठी आईबाबांचे संकल्पपत्र किंबहुना एक प्रकारे मतदान रूपी श्रेष्ठ दान करण्यासाठीची शपथ या ठिकाणी आपण घेणार आहोत. मी या संकल्पपत्राचे वाचन करणार आहे. कृपया आपण माझ्या पाठोपाठ या संकल्पपत्राचे वाचन करून मतदान रूपी श्रेष्ठ दानास प्रोत्साहन देण्याचे काम करूयात. तरी मी सर्व उपस्थितांना विनंती करतो की आपण सर्वांनी उभं राहायचं आहे. सर्वांनी उजवा हात पुढे करणं अपेक्षित आहे. कृपया आम्ही संकल्प करतो की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये होणाऱ्या निवडणुकीत देशातील सर्वात मोठ्या लोकशाही महोत्सवात आम्ही सहभागी होऊ व मतदान करू. आम्ही आमच्या मतदानाच्या अधिकाराचा वापर करून आपल्या देशाचं सरकार बनविण्यात भूमिका बजावू. आमच्यासोबत परिवारास, मित्रांना व शेजाऱ्यांना मतदानाचा अधिकार वापरण्यासाठी प्रेरित करू. आम्ही संकल्प करतो की दिनांक 7 मे 2024 रोजी आम्ही सगळे मतदान करू. जय हिंद. धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी महाविद्यालयाचे समन्वयक प्राध्यापक सुभाष मोरे सर यांना आमंत्रित करतो. सर्व विद्यार्थी जागेवर बसून घेतील. सर्व विद्यार्थ्यांनी जागेवर बसायचं. राष्ट्रगीतांनी आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल, तरी सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या जागेवर बसायचं. 10वी नंतर काय करिअर निवड व मार्गदर्शन हा कार्यक्रम दयानंद वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष दयानंद शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष माननीय संजयजी बोरा सर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं, विद्यार्थ्यांना मस्त मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. प्रमुख पाहुणे डॉक्टर संतोषजी मानकोसकर कमिशनर इन्कम टॅक्स ठाणे यांनी त्यांच्या अनुभव आम्हा शेअर केले व करिअर निवड संदर्भात मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी संतोष मानकोसकर सर यांचाही आभारी आहे. डॉक्टर राजीव राजन सर सिनियर सायकोलॉजिस्ट मुंबई यांनीही सायकोमॅट्रिक टेस्ट याविषयी माहिती सांगितली, करिअर निवड संदर्भातली माहिती सांगितली, त्याबद्दल मी त्यांचा महाविद्यालयाच्या वतीने आभारी आहे. डॉक्टर उज्ज्वल भत्तड PhD इंजिनिअरिंग USA यांनी त्यांचे अनुभव शेअर केले व वी स्मार्ट अकॅडमी याविषयी माहिती सांगितली, त्यांचाही आभारी आहे. CA तावरिया व CA अमोल जैन यांनी CA कोर्स CS CMA फायनान्शियल रिलेटेड कोर्स कॉमर्समधील जे काय करिअरच्या ऑपॉर्च्युनिटी आहेत
त्याचा रोडमॅप याविषयीचं सविस्तर मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी दयानंद वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने आभारी आहे. स्नेहल तावऱ्या मॅडम यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली त्याबद्दल त्यांचाही आभारी आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजाराम पवार सर हेनी कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. महाविद्यालयाच्या परिवेशिका डॉक्टर अंजली बुरांडे मॅडम यांनी उपस्थित राहिले. प्रस्ताविकामध्ये महाविद्यालयातील कोर्सेसविषयी माहिती सांगितली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. सूत्रसंचलन करणारे प्राध्यापक विशाल चव्हाण सुनीता नागूरगोजे मॅडम यांनी सूत्रसंचलन केलं त्याबद्दल आभारी आहे. सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी कार्यक्रमास उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. दहावी परीक्षा दिलेले विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित राहिलात याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. महाविद्यालयाचे विद्यार्थी बारावी वर्गातील महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित राहिले त्याबद्दल आभारी आहे. आभार प्रदर्शन यानंतर आपण जी लक्ष बॅच 3 एप्रिल ते 3 मे या कालावधीमध्ये चालू करणार आहोत त्याचं रजिस्ट्रेशन फॉर्म दहावीच्या विद्यार्थ्यांना दिलेलं आहे. तरी पण याची अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही महाविद्यालयामध्ये येऊन मला किंवा बुरांडे मॅडमला भेटून तुम्ही त्या बॅचची माहिती घेऊ शकतात. कारण साधारणतः आपण त्या कोर्सेसमध्ये वाणिज्याची ओळख आणि त्यामध्ये आपले कॉमर्सचे जे महत्त्वाचे विषय आहेत त्या विषयाचे आपण एक महिन्यामध्ये ते वर्ग घेणार आहोत. तरी विद्यार्थ्यांनी अधिक माहितीसाठी महाविद्यालयामध्ये संपर्क साधायचा आहे. CA CS CMA या कोर्ससाठी देखील माहिती आता 20 स्मार्ट क्लासेसमधले सरांनी दिलेली आहे. त्याविषयी जर सविस्तर माहिती आपणास पाहिजे असेल तर महाविद्यालयातील प्राध्यापक सुदर्शन लड्डा सर यांच्याशी संपर्क साधून आपण त्याच्याविषयी सविस्तर माहिती उपलब्ध करू शकतात. आणि आपणा सर्वांचं कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल आपणा सर्वांचा आभार. आणि माननीय अध्यक्ष साहेबाच्या वतीने कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होईल. सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे राष्ट्रगीतासाठी. लक्ष बॅच जी कोर्स आहे ते आपण 3 एप्रिल ते 3 मे घेणार. तो विनामूल्य कोर्स आहे. कुठलीही फीस त्या आकारली जाणार नाही. त्यामुळं समर व्हॅकेशनमध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांनी सदर कोर्सला उपस्थित राहायचं आहे, प्रवेश घ्यायचा आहे. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मांगे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 भारत माता की वंदे.